आपण मी ही एक स्लाईड काढली आहे तुमच्यासाठी. जसं आपण म्हटलं गेल्या पहिल्याच अध्यायामध्ये आपण श्रीला प्रभुपादांविषयी जाणून घेतलं आणि त्याच्या पुढे जाऊन आपण पहिला अध्याय सुरू केलेला आहे ज्याचं नाव आहे अर्जुन विषादयो. आणि त्याच्या सुरुवातीला सांगताना की हीच भगवद्गीता का? कारण मग गुरु परंपरा, आणि ही जी गुरु परंपरा ती मला तुम्हाला इथे दाखवावीशी वाटली, की जी श्रीकृष्णांपासून आणि भक्ती वेदांत आपले स्वामी प्रभुपाद हे तुम्हाला इथे दिसतंय ना, तर त्यानुसार हे जे काही ज्ञान आहे, हे भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रभुपादांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून हीच भगवद्गीता, की ज्याच्यामध्ये प्रभुपादांनी स्वतःच्या शब्दामध्ये, परंतु अक्षरशः म्हणजे जे काही वर्णन केलं जातं, जेव्हा नामनिष्ठ प्रभूजी सांगतात की प्रभुपाद जेव्हा न्यूयॉर्कला जायला निघाले, जेव्हा अमेरिकेमध्ये जायला निघाले, तर त्या क्षणी त्यांच्या ट्रंकमध्ये काय होतं हो, त्यांनी फक्त खिशात ₹40 होते आणि ट्रंकमध्ये भागवताची जे काही त्यांनी जे काही ट्रान्सलेट केलेलं, जे भाषांतर केलेलं, तेवढ्या फक्त त्यांच्याकडे तेवढे पेपर्स होते. आणि त्या निशी ते जात होते. कारण त्यांनी फक्त त्यांच्या गुरूंच्या आज्ञेनुसार, की तू हे जे कृष्ण भावना आहे, ती तुला जगभर पोहोचवायची आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ती कृष्ण भावना जागृत करायची आहे. आणि तू फक्त पुस्तकं लिही आणि ती छाप. आणि एवढ्या एवढ्या एका त्यांच्या आज्ञेवर आणि आपल्या गुरूंच्या आज्ञेवरती स्वामी प्रभुपाद हे वयाच्या 70व्या वर्षी कुठलाही विचार न करता ते जलदूतामधनं निघालेले आणि अनेक संकटांना, जसं मी म्हटलं, खूप संकटांना तोंड देत त्यांनी तिथपर्यंतचा प्रवास पार केलेला आहे. आणि त्यानंतरही अनेक संकटांना, मग सगळं सोपं नव्हतं हो. त्याच्या आधीही खूप सोपं नव्हतं. कारण त्यांना जरी ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी संन्यास घेतलेला आहे, त्याला 1959 मध्ये त्यांनी संन्यास घेतलाय. परंतु त्याच्या आधी त्यांनी गृहस्थाश्रमामधलं जे जीवन जगलंय, तर त्यामध्ये खूप दुर्दैवाने सांगावसं वाटलं, की त्यांची पत्नी, त्यांच्या कुटुंबियांचं त्यांना तितकं कुठल्याही प्रकारे त्यांचा सपोर्ट नव्हता आणि सहभाग नव्हता त्यांच्याबरोबर. आणि म्हणून मग जेव्हा प्रभुपादांनी संन्यास घेतला त्यावेळेला, की आता सगळं संपलंय, म्हणजे आता त्यांना कृष्णानीच बोलवलंय आणि ती कृष्ण भावना मनामध्ये होती. मग ज्या भगवद्गीतेचं त्यांनी सगळं लिखाण केलं होतं, ते त्यांच्या पत्नीने जाऊन, की फक्त चहा बिस्किटं विकत आणायची होती आणि त्यासाठी त्यांनी ते जाऊन दिलेलं आहे. मग त्या क्षणी प्रभुपादांनी विचारलंय, की "तुला चहा बिस्किटं हवी आहेत का? तुला मी हवंय." आणि मग त्यानुसार त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि जिथे मग काहीही, जसं आपण म्हणतो ना, की शुद्ध भक्त होते हो प्रभुपाद आणि सगळ्या परीक्षांमधून जात होते आणि कृष्ण भावनेमध्ये पूर्ण त्यांना पूर्णपणे ते होते. जसं लहानपणापासून मी म्हटलं वयाच्या 5व्या वर्षापासून, की ज्यांनी रथयात्रासारखा हा जो महोत्सव सुरू केलेला आहे, ती लहानपणापासून ते बीज त्यांच्या मनात रोवलेलं होतं. त्यांचे वडील मोहन यांनी त्यांच्यासाठी रथाची निर्मिती केलेली आणि मग त्या काळापासून आणि घरामध्ये तीच परंपरा, घरामध्ये श्री राधा गोविंदांची पूजा केली जायची आणि त्या सगळ्या पूजेला कुठेतरी ते आपण म्हणतो ना, की त्यांच्या बाल्यावस्थेत सुद्धा त्यांनी त्या कुठेतरी ते कॉपी केलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी त्यांच्या विधीनुसार ती पूजा केलेली आहे. इतकं ते बीज मनामध्ये रोवलं गेलेलं होतं. आणि म्हणून या सगळ्या संकटातनं पार करत मग ही भगवद्गीता जी जशी आहे तशी, मग जसं त्याचं लिखाण केलं गेलं, की मग पुढे गेल्यानंतर सुद्धा वृंदावनामध्ये ते राहिले संन्यास घेतल्यानंतर. तिथे त्यांनी हे लिखाण केलं. मग झोप अशी नव्हती हो, फक्त निद्रा किती स्वतःच्या शरीराला जेवढी आवश्यक आहे तेवढी, आणि खाणं सुद्धा स्वतःच्या शरीराला जितकं जितकं काय म्हणतो ना आपण, की इनफ त्याच्या सुद्धा कमीच. आणि अशा प्रकारे फक्त 2 ते 3 तास झोपून बाकी सगळ्या वेळ लिखाण करून आणि मग त्यांचा जेव्हा आपण सात्विक व्यक्तीचा आणि शुद्ध व्यक्तीचा जेव्हा ते पूर्ण दिनक्रम बघू पुढे काही अध्यायांमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, की मग सकाळच्या 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत मग पुढेही थोडा वेळ निद्रा घेऊन मग रात्रभर ते लिखाण करून मग प्रत्यक्ष भगवंत, की ज्यांनी अगदी दृष्टांत देऊन, की जे काही लिहून घेतलंय म्हणून प्रभुपाद सांगतात, की मीही माझी पुस्तकं वाचतो कारण मला माहिती नाहीये. हे सगळं मी लिहिलंय कृष्णाच्या सांगण्यावरून आणि ही जशीच्या तशी हे कृष्णाच्या मुखकमलातून आलेलं हे सगळं ज्ञान आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचलंय. आणि म्हणून ही गुरु परंपरा मला तुम्हाला सांगावीशी वाटली, की श्रीकृष्णांपासून मग ब्रह्मा, नारद, व्यास, मध्व मुनी, ऋषी, नंतर पद्मनाभ, नृहरी, माधव, अक्षोभ्य, जयतीर्थ, ज्ञानसिंधू, दयानिधी, विद्यानिधी, राजेंद्र, जयधर्म, पुरुषोत्तम, ब्रह्मण्य तीर्थ, व्यास तीर्थ, लक्ष्मीपती, माधवेंद्रपुरी
ईश्वरपुरी नित्यानंद अद्वैत श्री चैतन्य महाप्रभू जे 500 वर्षांपूर्वी ज्यांनी अवतार घेतलेला आहे पृथ्वी तलावरती आणि ज्यांनी हा हरे कृष्णाचा महामंत्र पृथ्वी तलावरती आणलेला आहे, असे चैतन्य महाप्रभू ते प्रत्यक्ष भगवंतांचेच अवतार, की ज्यांनी राधा कृष्णाचं की राधेचं तत्व जाणण्यासाठी ज्यांनी कृष्णाचा अवतार घेतलाय, असे चैतन्य महाप्रभू. आणि असे हे चैतन्य महाप्रभू त्यांच्यानंतर मग जे काही रूप गोस्वामी, रघुनाथ आणि जीव गोस्वामी, कृष्णदास कविदास वर्मा आणि त्याच्यानंतर नरोत्तम दास, विश्वनाथ, बलदेव जे जगन्नाथ म्हणून आहेत, भक्ती विनोद ठाकूर, गौर किशोर, भक्ती सिद्धांत सरस्वती आणि मग एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद, असं हे सगळं ज्ञान गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मला ही स्लाइड तुमच्या बरोबर शेअर करावीशी वाटली की ही गुरु परंपरा काय आहे हे नक्की आपल्याला जाणायचं होतं. आपण बाकी श्लोकांना पूर्ण सखोल याच्यात बघितलंय, तर आपण पुढे जातोय आणि ज्या अर्जुनाने मग अर्जुन विषाद योगाला आपण सुरुवात केलेली आहे आणि मग अर्जुनाने कशा प्रकारे शस्त्र ठेवून दिलेली आहे आणि मग अर्जुनाचा हा विषाद का आहे, का विषण्ण झालाय हो मन, जिथे कुरुक्षेत्रावरती धर्मक्षेत्र आहे, मग ज्या कारणांना आपण पहिल्याच अध्यायामध्ये जाणलेलं आहे की मग हा विजय हा नीतीचाच आहे, अनितीचा पूर्णपणे पराजय होणार आहे, जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहे. म्हणून पहिलं कारण हे धर्मक्षेत्र, की ज्या धर्मक्षेत्रावरती हे युद्ध होत आहेत, हे पवित्र असं धर्मक्षेत्र आहे, जिथे धर्माचाच विजय होणार आहे. आणि मग ऋषिकेश, भाग्यलक्ष्मी, ज्या कपिध्वजाला आपण बघितलं, हनुमंत जे त्रेतायुगामध्ये जे प्रभू रामचंद्रांबरोबर होते, ते आत्ताही भगवंतांबरोबर आहेत, त्या रथावर आरूढ आहेत आणि जे अर्जुनाबरोबर आहेत, अशा या सगळ्यांची साथ आणि मग तो दिवस मोक्षदा एकादशी आणि त्याच्या बरोबरच तो रथ दिलेला आहे, अग्निनी रथ दिलेला आहे आणि अशा प्रकारे या सगळ्या की ज्या पशुपशास्त्र जे अर्जुनाने जिंकलेलं आहे, गांडीव धनुष्य जे त्याच्याकडे आहे, या सगळ्याचा आधारे हा विजय हा फक्त नीतीचाच आहे. आणि हे सगळं उल्लेखलेलं आहे, आपण बघितलंय पहिल्याच अध्यायामध्ये. कारण जिथे ऋषिकेश आहेत, मग जसं आपण आधी उल्लेख केलाय की जिथे काय म्हणतो ना, ज्या दुर्योधनाची जी विनाशकाले विपरीत बुद्धी होती हो त्याच्या मनामध्ये, कारण मग प्रत्यक्ष भगवंतांनी मध्यस्थी करून सुद्धा प्रयत्न केला होता की युद्ध होऊ नये, कारण युद्ध म्हणजे सगळा कलह होणार आहे आणि त्या कलहानी सगळं तिथे मनुष्यहानी होणार आहे आणि युद्ध हे टळावं, ही अगदी प्रामाणिक इच्छा पांडवांची होती आणि म्हणून कुठेतरी मध्यस्थी करून श्रीकृष्णांनी ते प्रयत्न केलेला आहे. परंतु युधिष्ठिरासारख्या दुर्योधनासारख्या त्या विनाशकाले विपरीत बुद्धी असलेल्या व्यक्तीला मात्र त्याचा जलाही अवलवलेश नव्हता, त्याच्या बुद्धीमध्ये मात्र ते शिरत नव्हतं आणि म्हणूनच तो प्रभूंना प्रत्यक्ष भगवंतांना त्यांनी जखडायचा प्रयत्न केला साखळदंडामध्ये, कारण त्याच्या मनामध्ये पूर्णपणे की मग आम्ही त्या पांडवांना सुईच्या अगदी टोका इतकंही राज्य द्यायला मी तयार नाहीये, मला युद्धच करायचंय. मग तिथे खड्डा स्वतःसाठीच जो खणत होता. आणि म्हणून या सगळ्याला पुढे जाऊन आपण बघितलं की अर्जुन मात्र किती सहृदय आहे, कारण मग तो सांगतोय भगवंतांना की मला हे युद्ध मी करू शकत नाहीये. जेव्हा त्या सगळ्या सेनेच्या रथ मध्ये नेण्याची जेव्हा विनंती केलेली अर्जुनाने, तेव्हा सगळी योजना भगवंतांची आहे हो. कारण अर्जुन हा अगदी लाडका भक्त आहे, जो अगदी शिष्य आहे लाडका भगवंतांचा, की ज्याला हे सगळं सांगण्याची खूप आवश्यकता नाहीये, परंतु हे ज्ञान आपल्यापर्यंत यावं ही सगळी योजना आहे भगवंतांची. आणि म्हणूनच हे सगळं त्याच्या माध्यमातून, म्हणून जेव्हा दोहन केलंय, म्हणून जे गीता महात्म्य अनेक पद्धतीने सांगितलं जातं, त्यातलं एक फक्त मी तुम्हाला जे सांगितलं की मग गीता जे दोहन केलेलं आहे भगवंतांनी, या दुग्धाचं दोहन केलेलं आहे ज्या गायीमधून, ज्या ज्या गायीच्या की ज्या गीतोपनिषदामधून, आणि मग गीतोपनिषद म्हणजे या गायींसारखे हे उपनिषद आहेत, त्याचं भगवंतांनी हे ज्ञान, हे अर्जुन जरी पहिलं वासरू असलं घेणार, तरी सर्व आस्तिक बुद्धीच्या ज्या व्यक्ती आहेत, ते त्याचं निश्चितच आत्मकथन आत्मसात करण्याचा ते प्रयत्न करतायत आणि म्हणून या दुग्धाचं सेवन करण्याची निश्चितच त्यांची पात्रता आहे. आणि म्हणून मग अर्जुन हा विषाद झाल्यानंतर त्यांनी ते शस्त्र ठेवून दिलेली आहेत, कारण जी कारण आपण गेल्या याच्यामध्ये बघितली की मग काही कारण आपण आधीही मी थोडं शेअरिंग पुन्हा पुन्हा करीन, कारण मग मला तुम्हाला इंग्लिश स्लाइड्स
ज्या कुठेतरी थोड्याशा पॉइंट वाईज आहेत, त्या मला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल आणि म्हणून थोडंसं ते तुम्हाला मी दाखवू इच्छिन, की काय नक्की आहे त्याच्यामध्ये. तर 1 सेकंड हां. हं, ओके. ठीक आहे. आता सध्या आपण हा श्लोक वाचूया. हां. सगळ्या स्लाइड्स मी खूप हे करत नाहीये, वापरत नाहीये. परंतु इथे निश्चितच का अर्जुन नाहीये अर्जुन, तयार का नाहीये? का विषाद झालेला आहे? मन विषण्ण का झालेलं आहे? त्याला अनेक कारणं आपण बघितली आणि त्यातली जी काही कारणं आपण बघितली, की मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे. मनामध्ये आपल्याच भावंडांविरुद्ध आपण कसं काय युद्ध करू शकतो आणि या सगळ्याला ते जरी श्रीकृष्णांनी त्यांना धरलंय, की तू असा विचार कसा काय करू शकतोयस या कुरुक्षेत्रावरती? परंतु अर्जुन असहाय्य झालेला आहे, असमंजस झालेला आहे. कारण तो सहृदय आहे. तो भगवंतांचा लाडका भक्त आहे. जरी जरी त्याच्या समोरचे त्याचे सगळे जे काही अधर्म्याच्या बाजूनी असतील, तरी आत्ता त्यांच्यामध्ये त्याला करुणा का मनात? कारण ती त्याची भावंड आहेत. ते त्याचे रिलेटिव्हज आहेत, ती त्याचे नातेवाईक आहेत आणि त्याच्यासमोर त्याचे पितामह भीष्म उभे आहेत, त्याचे गुरु द्रोणाचार्य उभे आहेत. या सगळ्यांना त्या सगळ्यांविरुद्ध तो युद्ध करू शकत नाही आणि त्यांच्याशी युद्ध करून त्याला कुठल्याही प्रकारचा आनंद नाहीये. त्याला कुठल्याही प्रकारचा त्याच्यातनं आनंद मिळणार नाहीये, की मी हे सगळं जरी मला 3 सगळी लिहिलंय त्यांनी, की अर्जुन नाहीये तयार. त्याला जरी सगळ्या या तिन्हीही लोकांचा स्वामी केलं, तरीही तो तयार नाहीये हे युद्ध करायला. का? कारण त्याला त्याला ह्या सगळ्याला मिळवून कुठलाच आनंद त्याच्यातनं मिळत नाहीये. कारण त्याच्या मनामध्ये कुठेतरी ती पापभावना आहे आणि म्हणून ती करुणा, मनामधली पापभावना, आनंद वाटत नाहीये. त्याच्यापुढे आपण बघतोय कौटुंबिक परंपरा आणि ती आपण पुढे आपण या 37-38व्या श्लोकात बघणार आहोत. तर मी मुद्दाम मुद्दाम पुढे अगदी आधी जाणार नाहीये, की आधीच आपण ह्या कारणांना बघितलेलं आहे, की कशाप्रकारे त्याच्यामधल्या या पाप वाटणं कारण मग गुरु द्रोणाचार्यांबद्दल त्याला जे वाटणं, की मी गुरुहत्येचं मला कुठेतरी हे पाप लागेल आणि मला या सगळ्याला नाही, मला माझी इच्छा नाहीये. आणि म्हणून मग पुढे जाऊन भगवंत सांगतायत, की मग कुठल्या प्रकारचं तर ज्यावेळेला आपण म्हणतो, की जेव्हा आपल्याला पाप वाटतंय, मग मग जेव्हा पाप वाटणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, तर तिथे या काही सूक्ष्म काही संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण, की जे कोणी विष देतं, कोणी इतरांच्या घरांना आग लावतं जागून किंवा कुणी कोणाशी युद्ध करून कुठल्याही शस्त्रांनी त्यांची हत्या करतं किंवा त्यांना फसवलं जातं किंवा त्यांना जमीन त्यांची गिळंकृत केली जाते किंवा त्यांच्या बायकोला पळवलं जातं. या सगळ्या खूप पाप म्हणजे या सगळ्या गोष्टी या मनुष्याने जर केल्या तर निश्चितच तो पापी मानला जातो. आणि म्हणूनच कौरवांनी या सगळ्या गोष्टी केल्यात. बघा त्यांनी विष दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या घराला कुठेतरी आग लावण्याचा जेव्हा ते इंद्रप्रस्थामध्ये राहत होते, तेव्हा आग लावण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी अनेक शस्त्रास्त्रांनी त्यांना हत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्याबरोबर त्यांनी फसवलेलं आहे त्यांना आणि आता हे छल-कपट करून त्यांची जमीन बिळंकृत कारण त्यांना त्यांचं राज्य हे त्यांना परत देत नाहीयेत आणि त्याचबरोबर द्यूतामध्ये त्यांच्या पत्नीला जिंकायचा प्रयत्न केलेला आहे. ज्या युधिष्ठिराला त्यांनी कारण जो युधिष्ठिर हा धर्मराज म्हणून आणि त्याच्या चांगुलपणाचा इतका गैरफायदा घेऊन द्यूतासारख्या अशा अशा या खेळामध्ये त्यांचा पराभव केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींना की कुठेतरी हे सगळं त्यांनी पांडवांविरुद्ध केलेलं आहे आणि म्हणून मग त्यांना मारणं हे निश्चितच पाप भावना नाहीये परंतु काय परंतु हे सगळं अर्जुनाला कळत का नाहीये कारण तो कुठेतरी सहृदय आहे मनामध्ये त्याच्या या गोष्टी येत नाहीयेत कारण त्याला काय वाटतं आहे, की हे मी सगळं जे काही करतो आहे, या सगळ्यामुळे मला तरी कुठला आनंद मिळणार नाही. कारण माझ्याच फॅमिलीमधले जरी त्याच्यामध्ये कौरव असले, तरीही त्याच्याच कुटुंबामधली ही सगळी लोकं आहेत. आणि मी त्या सगळ्यांच्या विरुद्ध युद्ध करू शकत नाही. कारण मला कुठल्याही प्रकारची ही हाव नाहीये. आणि म्हणून त्याला त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा हे चौथं कारण आपण बघतोय, त्याचं आपण 3ऱ्या अध्यायामध्ये पण अजून जाणणार आहोत पुढे जाऊन, की ही कौटुंबिक परंपरा का नष्ट होती असं वाटतंय. मग अर्जुनाला ही कौटुंबिक परंपरा आपण बघतोय बघा डिस्ट्रक्शन ऑफ डायनॅस्टी म्हणजेच कौटुंबिक परंपरेचा नाश. मग हा कौटुंबिक परंपरेचा नाश का होणार असं वाटतंय? कारण जे जे या युद्धामध्ये मारले जातील,
ते युद्धामध्ये मारले जाणारे वरिष्ठ असतील आणि ते वरिष्ठ जर याच्यामध्ये मारले गेले, तर त्यांच्या परंपरेला, त्यांच्या वंश पुढे जाणार नाही आणि मग त्यांच्या त्यांच्या वंशातील आणि त्यांच्या कुटुंबातील ज्या स्त्रिया आहेत, बघा जे यंग मेंबर्स बिकम इररिलिजियस आणि मग त्यांच्या ज्या काही त्यांच्या कुटुंबामधील त्यांच्या बायका, त्यांची मुलं आणि हे कुठेतरी देशोधडीला लागतील आणि त्यांच्या बायका कुठेतरी गैरवर्तनाला जाऊ शकतील आणि त्याच्यामुळे मग कुठेतरी या सगळ्याला त्यांच्या कौटुंबिक परंपरेवर मी कुठेतरी धोका निर्माण करणार आहे असा असा हा कुठेतरी भाव अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालाय. कारण मग आपण बरेच संस्कार जे बघतो बघा, कारण त्या संस्कारांमध्ये मग आपण बघू इथे की मग कुठेतरी कन्सेप्शन, मग जेव्हा जन्म घेतला जातो, कारण कुठेतरी मग हा जन्म ही आधी कन्सीव्ह केलं जातं. कारण जेव्हा बाळ गर्भामध्ये असताना आणि मग हा गर्भ तयार कसा होतो, तर गर्भ संस्कार केले जातात. हेही गर्भावरती संस्कार केले जातात, जे कुठेतरी 3 महिन्यापर्यंत आणि मग आपण ही बरेच बरेच संस्कार आहे जे आपल्या या सगळ्या धर्मांमध्ये आणि आपल्या या वेदांमध्ये, आपल्या स्क्रिप्चर्समध्ये लिहून ठेवलेले हे संस्कार आहेत आणि मग ते संस्कार केले जातात 3 महिन्यांपर्यंत आणि 3 महिन्यानंतर जी काही ओटी भरली जाते त्या स्त्रीची, त्यानंतर ती बातमी सांगितली जाते आणि त्याबरोबर मग जे गर्भसंस्कार त्या गर्भावरती केले जातात, की मग त्या प्रोटेक्शन ऑफ द मदर बिफोर द चाइल्ड बर्थ आणि मग त्यानुसार त्या गर्भाचं आणि त्या मातेचं रक्षण केलं जातं. तर हे सगळे इंग्लिशमध्ये दिलेले आहेत, परंतु सांगण्याचा उद्देश की हे 16 गर्भसंस्कार, हे 16 संस्कार की ज्याच्यामधनं बर्थ केला जातो म्हणजे मनुष्य जन्माला येतो. त्याच्यानंतर त्याची जी काही घडण केली जाते, त्याच्यानंतर मग मुंजीसारखे त्याच्यावर विधी केले जातात. पुढे जाऊनही लग्नासारख्या जेव्हा आपण बघतोय, की आता विवाह म्हणजे मॅरेज त्याच्या आधी सुद्धा मग प्रत्येक संस्कारांना त्यांना जावं लागतं काही. मग हे संस्कार आता आपण ब्राह्मणांमध्ये खूप कमी बघतो. परंतु अनेक असे जसे मुंजीचे संस्कार हे आपण आता बघतो, की मुंज केली जाते आणि तेव्हा त्या मुंज मुलावरती जे संस्कार केले जातात, मग त्यांना गुरुकुलामध्ये धाडलं जातं आणि त्या गुरुकुलामध्ये त्यांनी शिक्षण घ्यायचं असतं. हे सगळं आता आपण पुस्तकात वाचतोय हो. मग आता आता मुंज संस्कार आणि हे सगळं खूप आपण म्हणू ना, की कुठेतरी हौसेला मोल नाही आणि अशा स्वरूपामध्ये केलं जातं. मग ते संस्कार हे किती स्वरूपामध्ये केले जातात हे आपल्याला मला वाटतं थोडक्यातच म्हणजे ज्याने त्याने हे जाणून घ्यावं. परंतु सांगण्याचा उद्देश हा आहे, की या सगळ्या संस्कारांमधून ही व्यक्ती आणि जे ब्राह्मणिक संस्कार केले जातात त्या व्यक्तीवरती, या संस्कारांना कुठेतरी बेस आहे. कारण ही जी कौटुंबिक परंपरा आहे, हे जे घरातले वरिष्ठ व्यक्ती आहेत, या वरिष्ठ व्यक्ती त्याला काही कारणीभूत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अनेक अनेक गोष्टी केल्या जातात. दे आर रिस्पॉन्सिबल फॉर द प्युरिफाइंग प्रोसेस ऑफ द फॅमिली इन द फॅमिली फ्रॉम बर्थ टू डेथ. आणि म्हणूनच की या गोष्टी की त्यांचे जे एल्डर मेंबर्स, त्यांचे जे वरिष्ठ असतात, हे सगळे त्या सगळ्या संस्कारांना कारणीभूत असतात. आणि अशा या कुटुंबाला म्हणून आपण जे म्हणतो ना, की हे सात्विक कुटुंब आणि ह्या प्रकारचं जे कौटुंबिक त्या गोष्टी त्या घरामध्ये घडल्या जातात, त्या या संस्कारांना. परंतु या कुठेतरी सगळ्याला तडा जाईल ही ही भीती अर्जुनाच्या मनात वाटतेय. कारण का जसं मी म्हटलं, की मग त्या घरातील स्त्रिया आहेत. त्या घरातील स्त्रियांना आणि त्या घरातील मुलांना हे संरक्षण देणाऱ्या या वरिष्ठ व्यक्ती असतात आणि त्यांना त्या संरक्षणाची गरज असते. कारण मग त्या संरक्षणाचं जर त्यांना ते संरक्षण मिळालं नाही आणि जर त्या वरिष्ठ व्यक्तीच राहिल्या नाहीत, तर त्या घरातील स्त्रिया सुद्धा कुठेतरी अनैतिकतेकडे त्यांचं अधःपतन होऊ शकतं आणि त्या अनवॉन्टेड मग त्या कुठेतरी अधःपतन झाल्यानंतर त्या अनैतिक अशा संततीला कुठेतरी जन्म देतील आणि मग ह्या सगळ्यामुळे काय होणार आहे, तर त्यांचे पूर्वज आहेत त्यांना सुद्धा योग्यपणे त्यांना जे काही पितरांवर संस्कार केले जातात, त्यांना पाणी किंवा त्यांना जे अन्न आणि पाणी जे आपण म्हणतो, की आता ही पितृपंधरवडा चालू आहे सध्या आणि ज्या पितरांसाठी प्रार्थना केली जाते, की जे कोणी ज्यांना मोक्ष मिळालेला नाही, गती मिळालेली नाही, अशांसाठी आपण त्या गोष्टी करत असतो आणि त्या तिथीला त्या गोष्टी पितरांसाठी केल्या जातात. पण जर हे सगळं वरिष्ठ लोकच घरात राहिले नाहीत आणि हे जर सगळं अधःपतनाला गेलं, स्त्रिया अधःपतनाला गेल्या, अनैतिक कुठेतरी संतती निर्माण झाली, तर ते घरच कुठेतरी, ते कुटुंबच कुठेतरी परंपरेचा नाश होईल तिथे. या सगळ्याला अर्जुन हा सगळा विचार करून असमंजस झालेला आहे.
मग जसं पितृपंधरवड्याचा मी आता उल्लेख केला, आपल्या प्राणचैतन्य प्रभूजींनी भागवत सांगताना तेव्हा सांगितलंय, की प्रत्येकाने मग ह्या पितृपंधरवड्यामध्ये एक माळ ही आपल्या पितरांसाठी जपावी. कारण त्यांना कुठेतरी मोक्ष गती प्राप्त व्हावी. कारण जे काही आपण म्हणतो, की पुढचा जो प्रवास असतो या आत्म्याचा, मग हा आत्मा त्यांना ही विचारली गेली शंका, की हा प्रश्न विचारला गेला, की हा आत्म्याचा प्रवास हा अविरत असतो. तो पुढचा देह धारण करतो. पण मग बऱ्याचदा हा आत्मा त्या सूक्ष्म शरीरामध्येच राहतो. त्याला स्थूल शरीर मिळत नाही आणि म्हणूनच ते शरीर प्राप्त होऊन त्याला मोक्ष गती प्राप्त व्हावी यासाठी ही प्रार्थना केली जाते. आणि अशा प्रकारे म्हणून या पितृपंधरवड्यामध्ये आपण हरिरामाचा हा जो महामंत्र आहे, हा आपल्या पितरांसाठी सुद्धा माळ जपू शकतो. हे आपल्याला प्राणचैतन्य प्रभूजींनी त्यावेळेला जे ज्ञान दिलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर अशा या कौटुंबिक परंपरेला आणि म्हणूनच मग जर हे वरिष्ठ मारले गेले तर त्या कौटुंबिक परंपरेचा नाश होई, कुठेतरी अधर्माला आणि मग त्या स्त्रिया कुठेतरी अनैतिक आणि ह्या सगळ्या गोष्टीला हे सगळं गोष्ट कुठेतरी त्यांच्या कुटुंबासाठीही योग्य नसणार आहे. आणि हे सगळं अर्जुनाच्या मनामध्ये येतंय कारण अर्जुन हा अतिशय सहृदय आहे, हा लाडका भक्त आहे भगवंतांचा. हा भक्त असल्यामुळे त्या भक्ताच्या मनातील या सगळ्या भावना आहेत आणि म्हणून तो अत्यंत अगतिक झालेला आहे. मग आपण हेच थोडस मराठीच्या आपल्या श्लोकामध्ये वाचूया, जे मी तुमच्यासाठी शेअर करेन. त्याच गोष्टी थोड्याशा दिलेल्या आहेत की आपण कशा प्रकारे जाणू शकतो. हरे कृष्ण. तर आपण जे इथे लिहिलं आहे ते थोडस वाचूया आणि माताजी वाचतील आपल्यासाठी. तर श्लोकामध्ये आपण श्लोक आधीच वाचलेले आहेत. माताजी 37 आणि 38 वाचाल. हो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जनार्दन, जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पाप कृत्यामध्ये का सहभागी व्हावे. हरे कृष्ण. त्याच्या पुढचंही वाचा माझ्या. हो माता. हरे कृष्ण. कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि त्यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि एवढं अजून मग आपण ते जे मी आता चर्चा केली तेच हे सगळं ट्रान्सलेशन आहे. हरे कृष्ण. 40 वाचाल माताजी ट्रान्सलेशन. हो माता. हो. हरे कृष्ण. हे कृष्ण, कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वृष्णी वंशजा अवांछित संतती उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि त्याच प्रकारे बघा हेही वाचा माताजी. हो माता. कृष्ण. अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळ तसेच कुळ परंपरा नष्ट करण्यासाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून आपण जे बघितलं आणि म्हणून वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्ट कृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्य उद्ध्वस्त होतात. म्हणजे जे आपण आता चर्चा केली की या सगळ्यामुळे म्हणजे कुठेतरी वर्णशंकर हे निर्माण होणार आहे. आणि हे वर्णसंकर म्हणजे काय तर कुठेतरी ही ज्याला कुठे कंट्रोल नाहीये, अनकंट्रोल्ड असं हे पॉप्युलेशन, ते सुद्धा अनैतिक अनैतिक अशी संतती निर्माण होऊन. कारण मग जेव्हा वर्णाश्रम पद्धती, म्हणून या वर्णाश्रम पद्धतीला आपण कुठेतरी 3ऱ्या अध्यायामध्ये हे कारण आपण पुन्हा तिथे चर्चा करणार आहोत. तर म्हणूनच या वंश परंपरा नष्ट करणाऱ्या या या ज्या ही जी परिस्थिती निर्माण होणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे तर त्याच्यामुळे कुठेतरी या वर्णशंकर पद्धतीला सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्म संस्थेने
मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजातील 4 विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्याची योग्य रचना करून दिलेली आहे. म्हणून बेजबाबदार पुढाऱ्यांनी सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. आता काय होतं की जर हे सगळं कौटुंबिक परंपरा मग कुठेतरी अनैतिक ज्या संतती होणार आहेत आणि मग त्यांचे विचार, त्यांचे आचार हे अशा पद्धतीने असतील की ही जी वर्णाश्रम पद्धती आपण आहे ती कुठेतरी प्रत्येकाच्या वर्णानुसार मग ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र आणि वैश्य यांच्या प्रत्येकाच्या मग हे धर्म हे वर्ण हे कुठेतरी गुणकर्मानुसार केलेले आहेत. हे कुठल्याही धर्मानुसार नाहीयेत आणि म्हणून याला आपण अजून सखोलपणे तिसऱ्या अध्यायात जाणणार आहोत. परंतु ह्या वर्णाश्रम पद्धतीला कुठेतरी तडा जाईल जर अशी वर्णशंकर पद्धती अशी या कुटुंबाची आणि या वंश परंपरेला जर धोका निर्माण झाला तर या सगळ्या अनैतिक संततींमुळे हे सगळं कुठेतरी वर्णशंकर पद्धतीला निर्मिती करेल आणि त्याच्यामुळे समाजामध्ये खूप गोंधळ होईल आणि अशा प्रकारे जे कोणी विष्णूला प्राप्ती करायचं जे अंतिम ध्येय आहे त्या सगळ्याचा लोकांना विसर पडेल कारण ती वर्णाश्रम पद्धतीच नष्ट होईल आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्याला कारणीभूत कोण असणार आहे ही अनैतिक लोक आणि म्हणूनच हे पुढारी जे आपण बघतो या सगळ्याला की त्यांची जी नियत असते ती सगळी अशा प्रकारचीच असते आणि म्हणून हे प्रजापालक कृष्ण गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले की कुल परंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्य निवास करतात आणि म्हणूनच मग अशा प्रकारे मी जो नेहमी पापकर्मच करण्यात गुंतलेला आहे त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतला पाहिजे असे न केल्यास त्या व्यक्तीला पापकर्माचे फळ म्हणून दुःखमय कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकात घातलं जातं आणि म्हणूनच अर्जुनाचा हा जो युक्तिवाद आहे त्याच्या वैयक्तिक अनुभवांवर नव्हे तर तो सांगतोय की आचार्यांनी ज्या ज्या उत्तम गुरूंकडून त्यांनी हे ज्ञान घेतलेलं आहे कारण ज्या गुरु परंपरेतून हे ज्ञान आलंय त्याचप्रमाणे आपल्या वेदांमध्ये आणि जो सरुदय आहे त्याला या ज्ञानाची निश्चितच जाण आहे आणि म्हणूनच हा वास्तविक ज्ञान प्राप्तीचा मार्ग आहे या ज्ञानात प्रथमपासूनच स्थित झालेल्या योग्य व्यक्तीच्या मदतीशिवाय अंतिम ध्येयाकडे आपण पोहोचू शकत नाही वर्णाश्रम संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्माचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो आणि म्हणूनच अर्जुनाच्या मनामध्ये हे सगळं का आलेलं आहे आता कारण त्याला कुठेतरी हे सगळं पाप कर्म वाटतं आहे आणि अरे रे आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालेलो आहोत हे किती चमत्कारिक आहे राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालेलो आहे हे सगळं कुठेतरी जाणवतंय अर्जुनाला कारण मग त्याच्या मनामध्ये हा सगळा संभ्रम झालेला आहे आणि त्याला हे कुठेतरी पापयुक्त कर्म वाटतंय आणि म्हणून त्याला हे सगळं करण्यामध्ये अतिशय अजिबात स्वारस्य नाही आणि म्हणून तो आपलं युद्धात त्यांनी आपलं शस्त्र खाली ठेवून दिलेलं आहे आणि म्हणूनच तो सांगतोय आता माताजी वाचाल हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी शस्त्रधारी धृत राष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्यांनी शस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्यांची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल हरे कृष्ण हरे कृष्ण आणि एवढं सांगून संजय सांगतायत आता धृतराष्ट्रांना एव मुक्त्वा संजय उवाच एव मुक्त्वा अर्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्यं सशरं चापं शोक संविघ्न मानसः हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी संजय म्हणाला रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला हरे कृष्ण आणि म्हणूनच या सगळ्यापेक्षा की हे युद्ध करून अशा प्रकारे सगळ्या गोष्टींना तोंड देण्यापेक्षा धृतराष्ट्र पुत्रांनी जर माझी हत्या केली तर ती मला चालेल प्रतिकार न करण्याची हत्या केली मग निशस्त्र होऊन मी कुठलाही प्रतिकार न करता त्यांनी जर मला या कुरुक्षेत्रावरती ठार जरी मारलं तरी ते माझ्यासाठी चांगलंय कारण मला हे युद्ध करण्यामध्ये अजिबात स्वारस्य नाहीये आणि म्हणून संजयाने मग धृतराष्ट्राला वर्णन केलेलं आहे की अर्जुन हा शोकाकुल अवस्थेमध्ये झालाय त्याला जेव्हा त्यांनी हे सगळं बघितलंय त्याला ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याचं मन अतिशय असमंजस झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्या शत्रूच्या व्यवरचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता पण तो शोकाने इतका व्याकुळ झाला होता की आपले धनुष्यबाण बाजूला ठेवून तो पुन्हा खाली बसला
आणि अशा या दयाशील आणि सहृदय व्यक्ती आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि म्हणूनच असा हा सहृदय आणि दयाशील असा हा अर्जुन ज्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे, तो आत्मसाक्षात्काराचं आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी अतिशय योग्य असा भक्त अर्जुन भगवंतांचा आहे. आणि म्हणूनच असं हे ज्ञान आता भगवंत दुसऱ्या अध्यायापासून सुरुवात करतायत, ज्यांनी शस्त्र खाली ठेवून दिलेली आहेत, ज्याला हे युद्ध करण्याची अजिबात इच्छा नाहीये, अशा अर्जुनाने आता भगवंतांना सांगितलंय की मला युद्ध करायचं नाहीये. आणि इथे आपला पहिला अध्याय समाप्त होतो आहे. अर्जुनाने शस्त्र खाली ठेवून दिलेली आहेत आणि त्याचा विषाद मनामध्ये त्याला असमंजस करतोय. आणि हे सगळं आता पुढे संजय धृतराष्ट्राला सांगतायत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अर्जुनाने आपली शस्त्र खाली ठेवून दिलेली आहे. त्याच्या मनामध्ये अतिशय करुणा निर्माण झालेली, मन त्याचं खचून गेलेलं आहे. जसं आपण जेव्हा प्रतिक्रिया बघितल्या पहिल्या अध्यायामध्ये, तेव्हा ज्या धृतराष्ट्राला बघितलं, ज्या दुर्योधनाला बघितलं, पण त्या अर्जुनाच्या मनामध्ये आणि त्याच्या डोळ्यामध्ये मात्र करुणा होती. त्याचं मन आणि त्याचं मन करुणेने भरलेलं होतं आणि डोळ्यामध्ये अश्रू होते. असं हा सुहृदय आणि दयाशील व्यक्ती आपण बघितला. त्याचबरोबर ज्या धृतराष्ट्राची आपण प्रतिक्रिया बघितली, की मग मामका पांडवाश्चैव, माझे आणि पांडूचे पुत्र काय करतायत, की ज्याला हे जे युद्ध हवंय, ज्याच्या मनामध्ये कपट आहे आणि त्याच्या पुत्राला दुर्योधनाला सुद्धा ज्याच्या मनामध्ये सगळं कपट आहे, विनाशकाले विपरीत बुद्धीकडे जी व्यक्ती चाललेली आहे, अशा या दुर्योधनाच्या मनामध्ये आपण एक आश्चर्यकारक भीती बघितलेली आहे, जो आपल्याच गुरूंना कशा प्रकारे विचारतोय, की बघा काय परिणाम भोगताय, की ज्या दृष्टद्युम्नाला सुद्धा तुम्ही असं शिकवलेलं आहे, त्यांनी आज व्यूहरचना अशी केलेली आहे, की जेणेकरून आपल्याला या पराभवाला तर भाग पडायला लागणार नाही ना. आणि कुठेतरी ते व्यक्त करतोय दुर्योधन, ती भीती, आश्चर्यकारक भीती व्यक्त करतोय. अशा प्रकारे आपण पहिला अध्याय इथे समाप्त केलेला आहे. दुसऱ्या अध्यायाकडे आपण वळतोय. दुसऱ्या अध्यायाचे जितके श्लोक आपण पुढे जाणार आहोत आणि ज्या प्रकारे आपण अध्याय हा जेवढ्या टप्प्यापर्यंत पूर्ण करू त्याच्या टप्प्यावरून आपण पुढे जाता येईल आपल्याला. तर असा हा दुसरा अध्यायामध्ये आता भगवंत आपल्या ज्ञानाला सुरू करणार आहेत. जो अर्जुन विषाद झालाय ही भगवंतांची योजना. जसं मी म्हंटल की ज्या संजयाने आता सांगितलंय की संजय उवाच तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणम विषिदन्तमिदं वाक्यम वाच मधुसूदनः. संजय सांगतोय भगवंतांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेला अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग आता मधुसूदन, ज्यांना मधुसूदन म्हटलेलं आहे बघा, आणि म्हणूनच त्यांना प्रत्येक वेळी संबोधताना भगवंतांना अर्जुनाने निरनिराळ्या, तसंच संजयाने निरनिराळ्या नावांनी संबोधलेलं आहे. ज्या जगन्नाथांना आपण बघतो, मग पहिल्याही अध्यायामध्ये आपण गोविंद, जे जे इंद्रियांचे आणि गायींचं ज्यांनी रक्षण केलंय, जे नियंत्रण करतायत, अशा गायींवर ज्यांनी प्रेम केलेलं आहे आणि ज्यांच्या इंद्रियांवर ज्यांचा पूर्ण अशा ऋषिकेशांना आपण उल्लेख संबोधलेला आहे. ऋषिकेश, गोविंद, मधुसूदन, मधुसारख्या आसुराला ज्यांनी ज्याचा वध केलेला आहे, अशा प्रकारे मग केशीसूदन म्हटलेलं आहे, की ज्यांना केशी सारख्या असुराला ठार मारलंय. अशा प्रकारे अनेक असुरांचा ज्यांनी वध केला आहे, त्या सगळ्यांचं त्या सगळ्यांना संबोधताना आपण कृष्णांना त्या नावाने संबोधलेलं आहे. आणि म्हणूनच त्या प्रकारे अर्जुनानेही भगवंतांना पुढे अनेक नावांनी संबोधलंय. आणि मग भगवंत सांगतायत की भौतिक करुणा, शोक आणि अश्रू ही सर्व आज्ञांबद्दलच्या असणाऱ्या अज्ञानाची. मग जिथे मनुष्य, आता आपल्याला काय जाणून घ्यायचंय, की अर्जुन आता कुठेतरी शोकामध्ये आहे, तो विलाप करतो आहे. तर असा हा विलाप का करतो आहे? कारण त्याच्या मनामधल्या ज्या भावना आहेत, त्याचे जे विचार आहेत, ते विचार एका ठराविक पद्धतीने तो भौतिक जगामध्ये, या प्रकृतीमध्ये हे सगळे विचार करतोय. पण भगवंत आता ज्या प्रकारे मग त्यांचा लाडका शिष्य तो आहे आणि असा सहृदयशील, असा दयाशील, अशी ही व्यक्ती आहे, ज्यांना भगवंत आता ज्ञान देणार आहेत. ज्या भगवान श्रीकृष्णांनी मधु दैत्याचा वध केला, त्यांना मधुसूदन अशा शब्दांनी संबोधलेलं आहे. आणि आता आपलं कर्तव्य करीत असताना ज्या अज्ञानाने आपल्याला ग्रासले आहे, त्या अज्ञानरूपी दैत्याचा श्रीकृष्णांनी वध करावा, अशी अर्जुनाची इच्छा आहे. आणि म्हणूनच ज्या 18व्या अध्यायामध्ये सुद्धा केशीसूदन म्हणून अर्जुनाने ज्यांना संबोधलंय, की ज्या
त्याचा संभ्रम, त्याचे सगळे जे मनामधले त्याच्या आसुरी भावनेने त्याचे जे काही विचार होते त्याला आसुरी भावनांचा कुठेतरी उपमा दिलेली आहे आणि अशा या आसुरी भावनांचा वध भगवंतांनी करावा. आता ती विनंती करतोय, पण तेव्हा 18व्या अध्यायामध्ये ते केशीसुदन की ज्यांनी त्याचा वध, त्याचं अज्ञान पूर्णपणे दूर केलेलं आहे, अशा भगवंतांना त्यांनी संबोधलेलं आहे अशा अनेक नावांनी. आणि म्हणूनच अशा सगळ्या या विचारांना, या आसुरी विचारांचा वध व्हावा आणि या अज्ञानरूपी महासागरात बुडालेल्या मनुष्याला त्याच्या बाह्य वस्त्ररूपी स्थूल शरीराचे रक्षण करून वाचविता येत नाही. मग आता हे ज्ञान आपल्याला भगवंत देत आहेत. कशा प्रकारे देत आहेत, तर आपल्याला थोडीशी स्लाइड बघण्याची गरज आहे. मग आपण या ज्ञानानुसार तर बघूच. ठीक आहे, आपण हे वाचून घेऊ एकदा आणि मग पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या गोष्टी मुळीच शोभत नाही. या गोष्टी मनुष्याला उच्चतर लोकात जाण्यात नाही तर त्यांच्या दुष्कृतीला कारणीभूत होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आता भगवंत अर्जुनाला सांगतायत, त्यांनी ज्ञान देण्यास सुरुवात केलेली आहे. पुढे जाऊन आपण बघणार आहोत की अर्जुनाने मग त्यांना शरण गेलेलाच आहे, पण त्याच्याही आधी प्रत्यक्ष भगवंत सांगतायत की तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा काय आल्या. ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचं ज्ञान आहे त्याला या गोष्टी मुळीच शोभत नाहीत, कारण तो असा कोत्या मनाचा का झालेला आहे आणि अशा या कोत्या मनाचं असणं त्याला शोभत नाहीये. कारण जे जे जीवनाचं मूल्य, जो काही ज्या व्हॅल्यूज आणि जो काही सगळं जाणतो आहे त्याला हे शोभत नाहीये. आणि म्हणूनच भगवंत आता त्याला या शब्दामध्ये कुठेतरी संबोधत आहेत की जेणेकरून त्याला त्या त्या गोष्टीतनं बाहेर काढावं. आणि म्हणून भगवंत आता सांगतायत, मग या कृष्ण, मग आपण दुसऱ्या अध्यायामध्ये 18 दिवसांच्या टप्प्यावर असं जाणलं होतं की भगवंतांना जाणायचंय. मग या भगवंतांना जाणायचंय म्हणजे कृष्ण, पूर्ण पुरुषोत्तम भगवान, संपूर्ण गीतेमध्ये ज्या ईश्वराचा उल्लेख केलेला आहे, ज्या श्रीकृष्णांचा उल्लेख केलाय त्यांना ईश्वर भगवान म्हणून म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला पुढे जाऊन बघायचं आहे की या भगवंतांना कसं जाणायचं. मग ज्या श्रीकृष्णांना ऋषिकेश म्हणून, माधव, मधुसूदन, केशीसूदन, जगन्नाथ आणि जनार्दन या सगळ्या संबोधलेले आहे, ते प्रत्यक्ष पुरुषोत्तम आहेत. आणि हे पुरुषोत्तम भगवान हे कशा प्रकारे आहेत. मग आपल्याला, आपण ज्या 18 दिवसांच्या अध्यायामध्ये तुम्हाला हे मनामध्ये प्रश्न येणं की ज्या अर्जुनाचा असा जसा संभ्रम झालाय, अशा संभ्रमाला मनुष्य भौतिक जगामध्ये, या प्रकृतीमध्ये अनेक वेळेला तोंड देत असतो हो. की मग साध्या प्रॅक्टिकल जगामध्ये सुद्धा, प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अनेक डिसिजन, अनेक निर्णयांना घेण्यामध्ये आपण किती प्रकारे काकू करत असतो. आपण किती प्रकारे असं करावं का तसं करावं, हे न करावं का हे करावं, अशा बऱ्याच वेळेला, बऱ्याच सिच्युएशन्सला आपण तोंड देत असतो. अशा आपण बऱ्याच परिस्थितींना तोंड देत असतो. आणि अशा परिस्थितींना तोंड देताना मग आपण एका निर्णयाला येण्यासाठी, जसं मी तेव्हाही हा प्रश्न विचारला होता, तसा मग तुम्हाला आताही हा प्रश्न मी विचारू इच्छिते की मग अशा अशा वेळेला, अशा क्षणी तुम्ही काय करू शकाल, काय काय तुमच्या मनात येत असतं की मग मी हा निर्णय घेऊ शकत नाही, मी ही गोष्ट करू शकत नाही, मी याला सामोरं जाऊ शकत नाहीये, मी या गीतेच्या क्लासला जाऊ की नको, माझा याच्यावर विश्वास आहे की नाही, मग मी त्या विश्वासाने पुढे जाऊ का कुठेतरी त्या संशयामध्येच बसून राहू. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला मग काय तुम्ही विचार करता, कोणी सांगू शकेल मला तुमच्या मनातले काही विचार? हरे कृष्ण. अनम्यूट होऊन आरामात उत्तर द्या. वसुधा माताजी, हरे कृष्ण बोला. वाल्मिक प्रभूजी. माताजी रिपीटेशन करा, जरा ऐकू आलं नाही. अच्छा, येतोय माझा आवाज आता? हा, आता येतोय. जसा अर्जुन संभ्रमित झालेला आहे आणि निर्णयाला जात नाहीये कुठल्याही, त्याचप्रमाणे आपण या दैनंदिन जीवनामध्ये पण बऱ्याच वेळेला अशा सिच्युएशनला सामोरे जातो. तेव्हा आपण काय करतो नक्की, हे मला जाणून घ्यायचं की प्रत्येक जण जातो हो, मग प्रत्येक जण अशा वेगवेगळ्या. हा, हरे कृष्ण प्रभूजी.
येस माताजी प्रभूजी. हा बोला प्रभूजी. माताजी तुमचा आवाज पुढे येत नाही. माताजी मी डायरेक्ट श्रीकृष्णाच्या समोर बसते. माझ्या घरात माझ्या रूम मध्ये छोटीशी मूर्ती आहे त्याच्या समोर बसते. हे माताजी खूप म्हणजे तुम्हाला त्या वेळेला तसं करावंसं वाटतं बरोबर, की मला आता कृष्णच देतील आणि म्हणूनच कृष्णावर पूर्ण तुम्ही सोडून देता. अगदी बरोबर, अगदी ठीक आहे माताजी. प्रभूजी बोला, वाल्मिक प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा, हरे कृष्ण माताजी. असे system आल्यात ना, तर ह्या वेळामध्ये आपलं जेवढं नामस्मरण आपल्या ब्लड मध्ये आणि आपल्या म्हणतात ना रोमामध्ये जर आपलं नामस्मरण रुजलेलं असेल, तर तुम्हाला अगदी बसला तरी ना तरी हरे कृष्णा, जय श्री कृष्ण जे असेल, तुम्ही ज्या पद्धतीने नाव घेता किंवा तुम्ही वाल्या, जय सद्गुरू असं पटकन तुमच्या तोंडाचा उच्चार निघाला. अगदी कुठे हात जरी लावला, कोणी काही बोललं, सुख सांगितलं तरी जय सद्गुरू, दुःख सांगितलं तरी जय सद्गुरू. हा शब्द जर तुमच्या तोंडाचा निघेल ना, तर ते दुःख तुम्हाला दुःख वाटणारच नाहीये आणि तो प्रसंग तुम्हाला प्रसंग वाटणार. अगदी बरोबर. ही खूप छान. रिअल फॅक्ट आहे आणि मी भरपूर असे अनुभव घेतलेले आहेत या विषयाचे. अगदी छान. खूप धन्यवाद हरे प्रभू. कृष्ण. शेअर केल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप छान. तर प्रत्येकाच्या मनात म्हणजे शेवटी आपण जेव्हा अशा कुठल्या तरी परिस्थितीला तोंड देतो, तेव्हा निश्चितच कुठेतरी आपल्याला आपण भगवंतांचा धावा तर करतोच. त्याच प्रकारे त्याबद्दलचं योग्य ज्ञान मिळणं हे तितकंच आवश्यक असतं. आणि हे ज्ञान मिळूनच आपण पुढे जाऊ शकतो आणि म्हणून एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडून आपण हे ज्ञान घेऊ शकतो आणि अशा या उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ते पूर्णपणे योग्यपणे समजावून घेऊ शकतो आणि मग त्यांना आपण पूर्णपणे त्याचा निर्णय विचारू शकतो की मी याच्या पुढे काय करू. कारण त्या आध्यात्मिक गुरुनी त्याचं दृष्टांत त्यांना मिळालेला असतो आणि त्याचप्रमाणे मग ते तसा निर्णय आणि तसं ज्ञान आपल्याला देऊ शकतात. हा त्याच्यातला एक भाग झाला. आणि म्हणून याच दृष्टीने पुढे जाताना आपल्याला एक जाणायचं आहे की भगवंतांना जाणायचं. मग ज्या अर्जुनाने आता भगवंतांना विचारलेलं आहे, पुढे जाऊन आपण ज्या श्लोकाला जाणणार आहोत, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. अशा भगवंतांना त्यांनी शरण जाणार आहे अर्जुन. का शरण जाणार आहे? कारण त्यांना गुरु मानणार आहे अर्जुन. आणि त्याच्या आधी मला एक गोष्ट खूप महत्वाची तुमच्या बरोबर तुम्हाला सांगायची आहे, की अशा या भगवंतांना जाणणं, मग अशा या प्रॅक्टिकल जीवनामध्ये आता वसुधा माताजींनी सांगितलं मी कृष्णासमोरच जाऊन बसते. मग अशा या कृष्णाशी कुठेतरी संबंध प्रस्थापित केला जातो. मग त्याचं ज्ञान तुम्ही 18 दिवसाच्या ह्याच्यात तर घेतलंय, की जिथे आपण कुठेतरी भगवंतांशी जोडले जातो आणि त्या जोडले जाणं कारण हा योग कुठेतरी भगवंतांशी जोडतोय आपल्याला आणि आपल्या मनातलं सगळं काही आपण भगवंतांसमोर बोलून मग आपल्याला ते ज्ञान आणि त्या निर्णयाला पोहोचण्याची आपण कुठेतरी भगवंताला प्रार्थना करू शकतो, करत असतो. जसं वाल्मिक प्रभूजी पण म्हणाले, की ते सद्गुरूचा धावा म्हणजे कुठेतरी त्या गुरूंकडून आणि त्या धाव्यामध्ये त्यांची ती प्रार्थना असते, की मला त्या निर्णायक स्थितीला पोहोचायचंय, मला या गोष्टीतून बाहेर पडायचंय, मला या संकटांना तोंड देण्यासाठी एक शक्ती हवी आहे, प्रबळ शक्ती हवी. आणि अशा या भगवंतांना की ज्याचा धावा केला जातो, अशा या उत्तम आध्यात्मिक गुरूच्या माध्यमातून आपण हे जाणू शकतो. आणि मग हे ज्ञान म्हणजे काय आहे? कारण आपण जर एखादे विधान केलं, की का मी करावं? का मी कृष्णाला मानावं? मला कुठे कृष्ण दिसतायत? मला कृष्ण कुठे माझ्या पण तुम्ही कृष्णांना जाणणं म्हणजे काय आहे हे जाणून घ्या. कारण ज्या भगवंतांना जाणणं हे आपल्यासारख्या पामरांना म्हणजे आपली जी इंद्रिय आहेत ही भगवंतांसारखी नाहीयेत. आपली ही इंद्रिय कुठेतरी सदोष आहे. कारण साधी गोष्ट आहे, आपले हात आपण अंधारामध्ये बघू शकत नाही. आपल्या पापण्या बघण्यासाठी आपल्याला आरशात बघायला लागतं. आपण स्वतः आपल्याला बघू शकत नाही. एखादी सफरचंद चिरलंय, त्याचा पुढचा भाग आपण बघू शकतो, पण मागे बघण्यासाठी आपल्याला निश्चित आपल्याला पुढूनच कळत नाही, की ते सफरचंद मागून खाल्लेलं आहे. कारण कुठेतरी लिमिटेशन्स आहेत आपल्या आपल्या या सगळ्या इंद्रियांना.
आणि म्हणूनच या सगळ्या इंद्रियांना जेव्हा आपण सदोष मानतो, तेव्हा आपण ते जे ज्ञान घेतो आहे, ते ज्ञान तितकं पुरेपूर घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपणच पूर्णपणे आपल्याला जे माहिती आहे ते सगळं योग्य आहे, हे मानून आपण चालू शकत नाही. आणि म्हणून त्या कृष्णाला जाणायचंय म्हणजे काय जाणायचंय, तर त्या 3 टप्प्यामध्ये आपण भगवंतांना जाणू शकतो. आणि म्हणून जो भगवान रूपाचा, या भगवान शब्दाचा उल्लेख आपण प्रत्येक अध्यायामध्ये जाणू. कारण कृष्ण हे पुरुषोत्तम, परमपुरुष, परमतत्व, परमधाम हे अर्जुनाने सगळं मानलेलं आहे. परंतु या भौतिक जगामध्ये असे मायावादी, तर्कवादी आणि अशी जी काही लोक आहेत, की ज्यांना याचं ज्ञान नाहीये, अज्ञानापोटी ते कृष्णाला जाणू शकत नाहीत. पुढे जाऊन आपण जाणणार आहोत, की मग ते पुढच्या टप्प्यावर पोहोचूच शकत नाहीत. पण परंतु परंतु ज्या भगवंतांना, मग जे ऐश्वर्य ज्या भगवंतांना आहे, मग प्रत्यक्ष ब्रह्मांनी पण सांगितलंय, की श्रीकृष्ण हे परिपूर्ण आहेत. ज्या ब्रह्मसंहितेमध्ये कृष्णांना पुरुषोत्तम म्हणून मानलेलं आहे. परमं तमामी अहम, म्हणजे जे काही आहेत, की भगवंतांचं हे जे ऐश्वर्य आहे, की जे ज्ञानाने परिपूर्ण आहे, जे जे श्रीमंत आहेत, जे पूर्णपणे जे सामर्थ्यवान आहेत, जे सौंदर्याने परिपूर्ण आहेत आणि या सगळ्याचं कुठेतरी असून सुद्धा ज्यांना या सगळ्याबद्दलचा मोह नाही, असं हे सगळं ऐश्वर्य, हे षट ऐश्वर्य हे भगवंतांकडे आहे. आणि या भगवंतांना जाणायचंय म्हणजे काय, तर त्या भगवंतांना आपण टप्प्याटप्प्याने जाणणाऱ्या व्यक्ती सुद्धा बघतो. आणि म्हणून प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिलंय. ही जी भगवंतांची 3 रूपं, की जी ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, या 3 रूपांमध्ये सत्याचा साक्षात्कार ज्ञानाच्या 3 अवस्थांमध्ये केला जातो. आणि अशा या परम सत्याच्या 3 अवस्था आपण जाणणार आहोत. मग भगवंतांनी सगळ्यांना मानले हो, पण या परम सत्याच्या अशा अवस्थांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असं म्हटलंय. मग या श्लोकामध्ये आपण जाणतो, वदन्ती तत्तत्त्वं विदस्त्वस्त्वं यज्ञानमव्ययम् ब्रह्मेति परमात्मेति भगवानिति शब्दते. मग अशा प्रकारे 3 अवस्थांना जाणण्यासाठी प्रभुपादांनी आपल्याला खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे, की मग या टप्प्यांवरून मग कुणी ब्रह्म म्हणजे त्या भगवंतांपासून येणाऱ्या चैतन्याला, त्या शक्तीला मानतायत. मग त्याच्या पुढे जाऊन ज्या ज्या प्लॅनेटवर आपण बघतो, ज्या ब्रह्मांडामध्ये, ज्या वैकुंठामध्ये आपण परमात्म्याचं जे चतुर्भुजाधारी जे भगवंतांचं रूप आहे, की ज्याच्यामध्ये शंख, चक्र, गदा आणि कमळ असं भगवंतांनी धारण केलेलं आहे हातामध्ये, अशा परमात्म्याला जाणलं जातं. आणि त्याच्या पुढचा जो टप्पा आहे, तो भगवान रूपाचा टप्पा आहे, जो मनुष्य रूपामध्ये जेव्हा भगवंत अवतरलेले आहेत. मग द्वापार युगामध्ये अर्जुनाने भगवंताला भगवान रूपामध्येच जाणलेलं आहे. कारण भगवान, प्रत्यक्ष भगवंत मनुष्य रूपामध्ये येऊन अर्जुनाला तिथे ज्ञान देत आहे. परंतु अर्जुनाला हे सगळं ज्ञान टप्प्याटप्प्याने भगवंत आता त्याच्या मनातले जे काही ज्याच्या मनामध्ये ज्या काही शंका आहेत किंवा जे काही प्रश्न आहेत, त्यांचं निरसन भगवंत करणार आहेत. आणि त्याच टप्प्याटप्प्याने आपणही ते ज्ञान भगवंतांकडून जाणून घेणार आहोत. आणि हा टप्पा सांगताना प्रभुपादांनी खूप छान सांगितलंय, की मग ज्या सूर्याचं उदाहरण घेतलंय, की मग एखादी व्यक्ती म्हणतेय, की उजेड पडलाय म्हणजे चला दिवस उगवलेला आहे आणि सूर्यप्रकाशाला जाणलंय म्हणजे चला दिवस उगवलाय. त्याच्या पुढे जाऊन काही व्यक्तींच्या मनामध्ये जर काही औत्सुक्य असेल, तर त्या व्यक्ती पुढे जाऊन म्हणतायत, की मग ती खिडकी उघडून बघतायत, की हा प्रकाश कुठून येतोय बाबा, मला हा प्रकाश बघायचाय. आणि मग ते सूर्याला बघायला जातात. मग आता हा प्रकाश देणारा सूर्य कसा आहे, त्या सूर्यावर जाणारे सुद्धा, मग या सूर्याच्या पृष्ठभागाला मग फक्त एक डिस्क म्हणून दिसते हो ती आपल्याला. पण जो त्या प्रगतावस्थेमध्ये जातो आहे, त्या सूर्याला जाणण्याचा पण प्रयत्न करणार आहे. आणि अशा प्रकारे परमसत्याच्या या सगळ्या जाणीवेला, म्हणजे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, अशा 3 रूपामध्ये भगवंतांना जाणू शकलं जातं. आणि म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जरी परमसत्य या एकाच विषयाच्या अध्ययनात मग्न असले तरी भक्त किंवा ज्यांनी परमसत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे, ते सर्व श्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत.
सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून अलग येत नसले, अलग करता येत नसले, तरी 3 विविध अवस्थांचे अध्ययन करणारे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात. आणि म्हणून तो प्रकाश देणारी सूर्याची ती जी एक आपण जी डिस्क म्हणतो त्याला सूर्यगोल, आणि सूर्यग्रह जो प्रत्यक्ष सूर्य आहे, या सगळ्याचं अध्ययन म्हणजे हे टप्प्याटप्प्याने अध्ययन करणारं आहे. म्हणून हे सगळं एकच धरलं गेलं तरी त्याचा अभ्यास करणारे, त्याचं अध्ययन करणाऱ्या विद्यार्थी या 3 टप्प्यामध्ये धरल्या जातात. अशा प्रकारे आपल्याला भगवंतांना जाणायचंय म्हणजे नक्की काय जाणायचंय, कारण प्रत्येक अध्यायामध्ये, प्रत्येक अध्यायामध्ये ईश्वर, जसं आपण म्हटलं, हे 5 विषय जे आहेत, ईश्वर, प्रकृती, काळ, कर्म आणि जे काही आपल्याला जीव, मग ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म या 5ही गोष्टींचा उल्लेख हा आपल्याला प्रत्येक अध्यायामध्ये दिसणार आहे. त्यापैकी ईश्वर म्हणजेच ते भगवंत. म्हणून त्या भगवंतांना जाणायचंय म्हणजे काय जाणायचं आहे, तर हे भगवंतांना जाणून, आणि मग आता या भगवंतांनी की ज्या भगवान रूपाचा उल्लेख, मग अर्जुनाने ज्यांना मानलेलं आहे भगवंत, आणि अर्जुनाला भगवंतांकडून हे ज्ञान घेण्याची जी इच्छा आहे, आणि अशा प्रकारे भगवंत आता त्या अर्जुनाला ज्ञान द्यायला सुरुवात करणार आहे. ज्ञानाचा तो खजिना अर्जुनाला भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून मग अर्जुनाला भगवंत सांगतायत, क्लैब्यम मास्मगमः पार्थ नैतत्पयोपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठन् परन्तप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची काळ करू नकोस. असे कारण तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे क्षुद्र दुर्बळपण सोडून दे आणि हे परत उठ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जो क्षत्रिय आहे, जो वर्ण आपण ज्या वर्णाश्रम पद्धतीमध्ये म्हणतो की असा हा क्षत्रिय, की जो उत्तम योद्धा आहे, आणि जो क्षत्रिय, तू फक्त तो नावापुरताच राहशील आणि तू अशी नपुंसकतेची कास धरू नकोस. तू हे जे काही मनामध्ये आणतोयस त्यामुळे तू स्वतःला दुर्बळ बनवतोयस, आणि तू दुर्बळ बनू नकोस. तुला हे शोभत नाहीये, कारण तू एक क्षत्रिय आहेस. तू तुझं कर्तव्य विसरतोयस. मग पुढे जाऊन हेही समजावून सांगायला लागतंय भगवंतांना अर्जुनाला. अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत जिवलग मित्र होता. श्रीकृष्ण रथावर प्रत्यक्षपणे त्याला मार्गदर्शन करत होते. परंतु या सर्व गोष्टी अनुकूल असताना जर अर्जुनाने युद्धाचा त्याग केला, तर ते त्याच्याकडून अपकीर्तिकारक कार्य घडले असते. म्हणून श्रीकृष्ण म्हणतायत की अर्जुनाच्या ठिकाणी अशा प्रकारची प्रवृत्ती असणे हे त्याच्यासारख्या व्यक्तीला शोभण्यासारखं नाही. आपल्याला अत्यंत आदरणीय असणारे भीष्म आणि आपले नातलग यांच्याबद्दलच्या आपल्या उदार मनोवृत्तीच्या सबबीवर आपण युद्ध करण्याचे सोडून देतो, असा युक्तिवाद अर्जुन कदाचित करत असेल. पण श्रीकृष्णांच्या मताप्रमाणे अशा प्रकारचं औदार्य म्हणजे वास्तविकपणे मनोदौर्बल्यच आहे. म्हणूनच पुढे जाऊन अर्जुनाला भगवंत सांगतायत की तुला काही अवॉर्ड दिला जाणार नाहीये. तुला तुझा शत्रू कुठल्याही प्रकारचं चांगुलपणाने म्हणणार नाही की याने युद्ध केलं नाही म्हणजे हा खूप चांगल्या मनाचा आहे. तर ही भ्याड वृत्ती आहे, हे दौर्बल्य आहे. हा कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये औदार्य नाहीये की मी युद्ध करणं सोडतोय म्हणजे मी त्यांना सोडून दिलं आणि मला आता नाही युद्ध करायचं आहे कारण मला माझ्याच लोकांना मारायचं नाहीये. हे सगळं त्याला जरी वाटत असलं तरी श्रीकृष्णांच्या मताप्रमाणे, श्रीकृष्णांच्या ज्ञानाप्रमाणे हे औदार्य नसून हे मनोदौर्बल्य आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली अर्जुनासारख्या व्यक्तींनी अशा प्रकारचं औदार्य आणि तथाकथित अहिंसा यांचा त्याग केला पाहिजे. आणि म्हणूनच मग आता अर्जुनाने या गोष्टींचा त्याग कसा केला पाहिजे, कारण त्याला वाटणारं जे औदार्य होतं ते प्रत्यक्षात मनोदौर्बल्य होतं. त्याला वाटणारी जी अहिंसा आहे ती अहिंसा नसून तो कुठेतरी स्वतःच्या कर्तव्यापासून पळकुटेपणा करत होता. आणि हे सगळं करताना म्हणून श्रीकृष्ण त्याला सांगतायत की तू हे सगळं सोडून युद्ध कर. परंतु मग अर्जुनाच्या मनातल्या भावना पुन्हा त्यांनी सांगितल्या आहेत. अर्जुन म्हणतोय, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदन, हे मधुसूदना, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म, द्रोणांसारख्या व्यक्तींवर मी बाणांनी प्रतिहल्ला कसा करू शकेल. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. पुढचंही वाचा माताजी. मग आपण हो discuss माता. हरे कृष्ण. महात्मा सम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. जर त्यांची हत्या केली तर आपले सर्व भोग रक्तरंजित होते. हरे कृष्ण. हे पण वाचा माताजी. आपण तिन्ही मग डिस्कस करू. हरे कृष्ण. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अर्जुन आता भगवंतांना सांगतोय, जरी त्यांनी सांगितलं की हे पळकुटेपण आहे, तू भ्याडपणा सोडून उठ, तरीही त्याला त्याच्या मनातला संभ्रम अजूनही दूर होत नाहीये. कारण तो म्हणतोय, महात्मा समजणाऱ्या माझ्या गुरुजनांना मी कसं मारू? मी माझ्याच पूजनीय असणाऱ्या भीष्म आणि द्रोणांसारख्यांवर प्रतिहल्ला मी कसा करू शकेन? कारण त्यांना जरी त्या भौतिक लाभाची, मग आपण जिथे बघतो हो, जिथे भीष्म आणि द्रोणाचार्यांसारख्या महान व्यक्ती, मग भीष्म हे महाभागवतात आहे, महाभागवत म्हटलंय त्यांना, परंतु जिथे दुर्योधनासारख्या अधर्मी वृत्तीच्या व्यक्तीला ज्यांनी पाठिंबा दिला आहे, कारण ते कुठेतरी तिथे हेल्पलेस झाले, कुठेतरी अगतिक झालेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या राजाला कुठेतरी तिथे फक्त त्यांना तिथे पाठिंबा द्यायचा होता, एवढ्याच एका भावनेने त्यांनी दुर्योधनासारख्या इतक्या अनैतिक आणि अधर्मी वृत्तीच्या व्यक्तीला त्यांनी साथ दिलेली आहे. आणि त्याच कुठेतरी दुर्योधनाला कुठेतरी तेच भोवले, तिथेच त्याला वाटलंय की मग आता ज्या क्षणी जिथे द्रौपदी सारख्या आपल्या द्रौपदी सारख्या मातेसारख्या जिचं वस्त्रहरण भर सभेमध्ये होत असताना सुद्धा जे मौन ज्यांनी राखलेलं आहे, तिथे आताही तो त्यांच्या पाठिंब्याची अपेक्षा करतोय. आणि त्याला माहितीये की म्हणूनच द्रोणाचार्य आणि भीष्म आपल्या बरोबर आहेत, आपण हे युद्ध नक्की जिंकणार आहे, अशा कुठेतरी भ्रमामध्ये तो दुर्योधन अजूनही आहे. परंतु मग या बाजूला अर्जुनाची अवस्था काय झालीये, कारण त्याला हे युद्ध करायचंच नाहीये. आणि मग येन तेन प्रकारे तो अर्जुन भगवंतांना सांगतोय की नाही, मला हे शक्यच नाहीये. कारण त्यांच्यावर विजय प्राप्त करण्यापेक्षा मी भीक मागणं मला परवडेल. मला त्यांची हत्या करून जगायचं नाहीये. मला कुठलंही स्वारस्य, मला कुठलाही आनंद त्याच्यामध्ये नाहीये. आणि म्हणूनच मग आता हे सगळं करताना अर्जुनाच्या मनातला संभ्रम अर्जुनाने सांगितला हो गुरूंना. कारण जिथे कृष्ण म्हणतायत की तुला हे शोभत नाहीये, पण तिथे अर्जुन काय करू शकणार आहे? कारण तो असमंजस झालेला आहे. कारण त्याच्या भावना त्याच्या कंट्रोलमध्ये राहिलेल्या नाहीयेत. आणि म्हणून तो आता भगवंतांना सांगतोय की ज्या श्लोकाने मी तुम्हाला म्हंटल, वाचा माताजी. हरे कृष्ण. माताजी प्रभूजींना वाचायचं, वाल्मिकी प्रभूजी. हा हा, वाचा प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. माझ्या दुर्बलतेमुळे तिथून वाचायचं ना? हो, येस ना प्रभूजी. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो. मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. तात्पर्य पण वाचत माताजी. तात्पर्य नको, आपण हे करूया. थँक्यू प्रभूजी, मी सांगते तुम्हाला वाचायला. हरे कृष्ण. ठीक, हरे कृष्ण. तर अशा प्रकारे मग जसं आपण म्हणतो की गोंधळात टाकणारी, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, जेव्हा वाल्मिकी प्रभूजींनी उत्तर दिलं, वसुधा माताजींनी उत्तर दिलं, की मग या गोंधळात टाकणाऱ्या गोष्टीला म्हणूनच इथे आता आपल्याला आध्यात्मिक गुरुकडून घेणारं ज्ञान, मग आपण भगवंत, जसं ईश्वर, ज्यांचं भगवंतांबद्दल आपण जे जाणलेलं आहे आणि त्या तिन्ही टप्प्यावर आणि त्या परम सत्याच्या तिन्ही टप्प्यांना आपण जाणलं, आणि तिथे आता भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला कशा प्रकारे, मग त्यांचा जो दृष्टिकोन आहे बघा, की एका सामान्य व्यक्तीचा दृष्टिकोन आणि एका उत्तम आध्यात्मिक गुरुचा दृष्टिकोन, याच्यातला फरक आपल्याला आता जाणायचा आहे. की त्याच गोष्टीला श्रीकृष्णांनी कशा प्रकारे ज्ञानाच्या माध्यमातून अर्जुनापर्यंत पोहोचवलेलं आहे, की जे काही अर्जुन विचार करत होता, ते सगळे विचार करणं त्याचं किती अयोग्य होतं, हे फक्त त्याला उत्तम
उत्तम गुरुच सांगू शकतो. आणि म्हणून अर्जुनाने प्रत्यक्ष ही दुर्बलता आता या गुरूंकडे व्यक्त केलेली आहे आणि म्हणूनच भगवंतांना त्यांनी आपलं गुरु मानलेलं आहे. कारण एक उत्तम आध्यात्मिक गुरुच आता या शिष्याला या मार्गावरती आणू शकतो. कारण त्याच्याकडून त्याला जर त्या युद्धाला सामोरं जायचं असेल तर त्याचं मनोदौर्बल्य घालवून त्याचं मनोबल वाढवणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच आता ज्या दृष्टिकोनातून श्रीकृष्ण आता अर्जुनाला ज्ञान देणार आहेत त्या ज्ञानाच्या माध्यमातून निश्चितच अर्जुनाला आता या सगळ्या आत्मज्ञानाची कुठेतरी प्रचिती येणार आहे. आणि म्हणूनच त्या भौतिक गोंधळामध्ये कितपत न पडता कशा प्रकारे ते ज्ञान घेऊन उत्तम गुरुकडून, मग हे सगळं तात्पर्य बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींनी सांगितले जे तुम्ही वाचू शकता नंतर. कारण याच्यामध्ये भौतिक याच्यामध्ये कशा प्रकारे मनुष्य दौर्बल्य होत असतो आणि मनाची दुर्बलता दाखवलेली आहे. पण मग उत्तम आध्यात्मिक गुरु, आणि म्हणूनच आता इथे आपण हे थोडंसं जे काही महत्वाचं आहे ते वाचूया. म्हणून भगवद्गीतेतील ज्ञानाचं श्रीकृष्ण हे आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गीता जाणणारा अर्जुन हा सर्वप्रथम शिष्य आहे. अर्जुन भगवद्गीता कशी जाणून घेतो हे गीतेमध्येच सांगण्यात आलेले आहे. तरी सुद्धा मूर्ख सांसारिक विद्वान म्हणतात की मनुष्याने श्रीकृष्णांना एक व्यक्ती म्हणून शरण जाण्याची आवश्यकता नाही, तर श्रीकृष्णांमधील अजन्मा तत्वाला शरण जाणं आवश्यक आहे. श्रीकृष्णांच्या अंतर व बाह्य स्वरूपामध्ये काहीही फरक नाही. जो हे जाणत नाही जो हे जाणत नाही तो जर भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करीत असेल तर तो महामूर्खच होय. आता बघा किती योग्य प्रकारे. आणि म्हणूनच ज्या उत्तम आध्यात्मिक गुरुला, आणि म्हणून या गुरूंकडून हे ज्ञान आपल्यापर्यंत या भगवद्गीतेच्या माध्यमापर्यंत पासून आलेलं आहे. आणि मग ज्या शेवटच्या गोष्टींमध्ये याचा उल्लेख दिलेला आहे ते अर्जुनाला मग पुढे चौथ्या अध्यायात आपल्याला जाणायचंय की जे भगवंतांना तत्वतः जाणतात, मग आता भगवंतांच्या मनुष्य रूपाला ज्यांनी मानलेलं नाहीये, मग जे मनुष्य रूप म्हणजे जे भगवान रूपाला भगवंतांना जाणू शकत नाहीत, मग त्यांना मात्र हे गीता जाणणं खूप कठीण जाणार आहे. कारण जसं भगवंतांनी पुढे जाऊन सांगितलंय की ब्रह्म आहे, परमात्मा आहे आणि भगवान आहे. पण जे भगवंतांच्या ब्रह्मरूपाला आणि जे तिथपर्यंतच त्या पातळीपर्यंत आहेत त्यांना ते सगळं जाणणं खूप कठीण आहे. आणि जे हे भगवंतांना तत्वतः, आणि म्हणूनच जे श्रीकृष्णांना अंतर्बाह्य स्वरूपामध्ये जाणू शकत नाहीयेत, जे कोण आहेत भगवंत, हे परिपूर्ण कसे आहेत, पुरुषोत्तम कसे आहेत, ज्यांच्या शक्ती काय आहेत आणि ज्यांना जे आध्यात्मिक कशा प्रकारे आहेत, हे सगळं ज्यांना जाणण्याची आवश्यकता नाही आहे आणि ते भगवंतांना फक्त एक तत्व आणि ते फक्त एक त्यांच्यातल्या अजन्मात तत्वालाच फक्त जाणू शकतायत, त्यांना मात्र भगवंतांनी महामूर्ख म्हटलेलं. इथे प्रभुपादांनी त्यांचा उल्लेख महामूर्ख म्हणून केलेला आहे. कारण त्यांना त्याचं ज्ञान, कारण अज्ञानापोटी मग जे काही जाणायचे ते परिपूर्ण ज्ञानाने जाणून पुढे जायचंय, मग त्या आध्यात्मिक प्रगतीला आपल्याला जाणता येईल, त्या आध्यात्मिक प्रगतीपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि म्हणूनच या गीतेच्या माध्यमातून हे ज्ञान दुसऱ्या अध्यायापासून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. नही प्रपश्यामि ममापनुज्ञाद यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूवावसपत्नवृद्धं राज्यं सुराणापि चाधीपत्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचायचं आहे, वाचा माता. ज्या योगे माझ्या इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले, वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अर्जुन जिथे भगवंतांना आता सांगतो आहे की मला तुम्ही कृपा करून विशद करा, तो पुन्हा पुन्हा आपल्यातलं जे काही आपण हे सगळं जाणू शकत नाहीये हे पुन्हा पुन्हा भगवंतांना सांगतोय. आणि म्हणूनच त्या गुरूंकडून अर्जुनाला हे ज्ञान घ्यायचं आहे. आणि मग संजय इथे सांगतोय, एव मुक्त्वा ऋषिकेशं गुढाकेशः परन्तपः न योऽस्य इति गोविंदं त्वा तूष्णीं बभूवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला,
हे गोविंद, मी युद्ध करणार नाही, आणि स्तब्ध झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे आता जे आधीच्या अध्यायाला मी खूप, कारण पुन्हा अर्जुनाने तेच सगळं वदवलेलं आहे की मी माझं हे निराकरण, मला युद्धच करायचं नाही. बघा की ज्याच्या मनामध्ये हे ठाम आहे की मला हे युद्ध करायचं नाही, तो ये न प्रकारे भगवंतांना सांगतोय की मला हे शक्य नाहीये, मला या दुःखावर मात करणं शक्य नाहीये. मग हे सगळं अर्जुनाला शक्य होत नाहीये, म्हणून त्यांनी भगवंतांकडे गुरु मानून त्यांना ते ज्ञान देण्यासाठी सांगितले. आणि हेच उद्देशून कोण सांगताय? संजय धृतराष्ट्रांना सांगतायत की एवढं सगळं बोलून झाल्यावर परंत अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, हे गोविंदा, मी आता युद्ध करणार नाही. ज्याला गुडाकेश म्हटलंय, जो आपल्या अज्ञान रूपी, मग जो अज्ञानावर, मग त्या गुडाकेश, की ज्या प्रकारे गुडा म्हणजे त्या झोपेवरती त्या मात करू शकतो, असा हा अर्जुन आहे. परंतु जो अर्जुन प्रत्यक्ष भगवंतांना सांगतोय की मी युद्ध करणार नाही, मग तिथे अर्जुनाला गुडाकेश म्हटलेलं आहे, जिथे भगवंतांना गोविंद म्हणून संबोधलेलं आहे, की जे या इंद्रियांना, जे या इंद्रियांचे स्वामी आहेत, जे गायींचे स्वामी आहेत, जे गायींवर मनापासून प्रेम करतात, त्या गोविंदांना अर्जुन सांगतोय की मी युद्ध करणार नाही. कारण अर्जुन युद्ध करणार नव्हता व त्याऐवजी युद्धभूमीचा त्याग करून भिक्षाटन करण्यास जाणार होता, हे समजल्यावर धृतराष्ट्रांना नक्कीच आनंद झाला असला पाहिजे. पण शत्रूला मारण्या इतपत अर्जुन सक्षम आहे असे सांगून संजयाने धृतराष्ट्राची निराशा केली. थोड्या वेळापुरता जरी अर्जुन आपल्या कुटुंबावरील प्रेमामुळे व्याकुळ झाला होता, तरी तो शिष्य म्हणून परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु श्रीकृष्ण यांना शरण गेला. यावरून असे दिसते की थोड्याच कालावधीत तो कौटुंबिक आसक्तीमुळे उत्पन्न झालेल्या मिथ्या शोकातून मुक्त होईल आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाने आणि कृष्ण भावनेने परिपूर्ण होऊन निश्चितपणे युद्ध करेल. धृतराष्ट्राच्या आनंदात याच्यामुळे विरजणच पडेल, कारण श्रीकृष्णांनी अर्जुनाला ज्ञान प्रदान केल्यामुळे तो शेवटपर्यंत युद्ध करणार आहे. बघा, संजयाला एवढी खात्री आहे हो, आणि म्हणून संजय धृतराष्ट्राच्या आनंदावर विरजण पाडण्यासाठी त्यांना हे कथन करतायत की श्रीकृष्णांना ज्यांनी गुरु मानलेलं आहे, असा हा अर्जुन श्रेष्ठ नक्कीच आहे. पण तो कुठेतरी कुटुंबातल्या प्रेमामुळे जो अगदी व्याकुळ झालेला आहे. पण काळजी नसावी, कारण त्या व्याकुळ झालेल्या अर्जुनाला पुन्हा त्या मार्गावर आणण्यासाठी भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित आहेत, आणि ते त्याचे परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु आहेत. आणि निश्चितच तो त्यांचं ज्ञान घेऊन युद्धाला सामोरा निश्चितच जाणार आहे. आणि म्हणूनच हे सगळं बघून मग अर्जुन कुठेतरी खिन्न झालेल्या अर्जुनाला म्हणतात, कारण मग हे सगळं बघितलं आणि मग आता ज्ञानाला सुरुवात केलेली भगवंतांनी. कारण ज्या अर्जुनाने सांगितलंय की मी आता युद्धच करणार नाहीये, जो अर्जुन, जिथे भगवंतांनी सांगितलं की बाबा तू पळकुटा मांडला जाशील आणि तू, हे तुला शोभत नाहीये, एवढं सांगून पूर्ण होत नाहीये ते. आणि म्हणूनच एवढं सांगूनही त्याला ते जेव्हा पूर्ण त्याला त्याच्यापर्यंत शिरत नाहीये, त्याला ते तेवढं ज्ञान उमगत नाहीये अजून, तेव्हा मात्र कुठेतरी भगवंत ज्ञानाला सुरुवात करणार आहेत. आणि मग त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलंय, ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चाललं होतं. आणि हे भरत वंशजा त्यावेळी दोन्ही सैन्याच्या मध्ये उभे राहून हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणतायत, की मग काय म्हणतायत, कारण जिथे त्यांच्यातला हा संवाद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न, जसा 18 दिवसांच्या याच्यामध्ये हा संवाद तुमच्यापर्यंत संक्षिप्त अवस्थेत पोहोचला होता, पण आता हे ज्ञान अजून सखोलपणे जेव्हा पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, तेव्हा या गुडाकेश आणि ऋषिकेश यांच्यामध्ये हे संवाद होत आहेत. त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण हसले, कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते, सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांच्या पेक्षा श्रेष्ठ आहेत. तरी सुद्धा भक्तांसाठी भगवंत हे मित्र, पुत्र किंवा प्रियकर यापैकी कोणताही संबंध ठेवण्यास सदैव तयार असतात, कारण भगवंत हे भक्त वत्सल आहेत हो. पण जेव्हा त्यांचा गुरु म्हणून स्वीकार करण्यात आला, तेव्हा ते गुरु बनले आणि शिष्याबरोबर त्यांनी गुरुप्रमाणेच गंभीर संभाषण केले. असे दिसते की गुरु आणि शिष्यामधील संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रकटपणे चालला होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा फक्त विशिष्ट व्यक्ती, समाज, जातीसाठी नसून
तो सर्वांसाठी आहे आणि त्याचा श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू या दोघांनाही समान अधिकार आहे. कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही जातीच्या कोणालाही भगवद्गीता ही हे ज्ञान उघड केलेलं आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच हा गुरु शिष्यांमधला जो संवाद आहे, हे अतिशय गंभीरपणे जे काही संवाद पुढे चाललेले आहेत, या सगळ्याला निश्चितच प्रत्येकाला ते ओपन झालेलं आहे. आणि म्हणून हे भगवद्गीतेचं ज्ञान हे सर्वांना पूर्णपणे ओपन आहे. कुणालाही हे ज्ञान मिळू शकतं. हरे कृष्ण माताजी. भगवंत पुढे म्हणतायत, हरे कृष्ण. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तुझे शोक करण्यायोग्य नाही, त्याबद्दल शोक करत आहे. जे ज्ञानीजन आहे ते जीवितांबद्दल तसेच मृतांबद्दलही शोक करीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पण वाचा माताजी. हो माता. हरे कृष्ण. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राज्य अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्य काळात आपण अस्तित्वविहीन होणार असेही नाही. हरे कृष्ण. एक मिनिट हं, पुढचं हे एक वाचा. सगळे हे संलग्न आहेत एकमेकांशी. हा हे हो माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग इथे मी तुम्हाला थोडी ती इंग्लिश स्लाइड शेअर करेन. तर आपण या 3 श्लोकांशी आता आपण जे काही ज्ञान भगवंतांकडून घेणार आहोत, तर त्या ज्ञानाला इथे सुरुवात झालेली आहे. मग थोडंसं इथे जसं थोडंसं संक्षिप्त स्वरूपामध्ये काही काही या स्लाइड्स मला खूप आवडतात, म्हणून मला इंग्लिश जरी हे असलं तरी मला तुमच्या बरोबर थोडंसं शेअर करावं असं वाटतं. निश्चित आपण जशी आहे तशीच भगवद्गीता पूर्णपणे रेफर करतोय आणि तेच आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत आज सखोल स्वरूपामध्ये. म्हणून प्रत्येक श्लोकाला आपण एवढंच आहे की श्लोकाचे उच्चार आपण आधीच श्लोक पठण केलेले आहे, म्हणून मी प्रत्येक श्लोकाला नाही तिथे वाचन होत आहे, पण निश्चितच त्याच्या अर्थाला वाचन होत आहे. एक सेकंद द्या मला. आणि म्हणूनच मग अर्जुनाने जे काही वाटलंय ते या दुसऱ्या समरीमध्ये थोडंसं समरी केलेली आहे याच्यामध्ये, की 2.1 ते 10 मध्ये अर्जुनाने युद्ध करायचं नाही, त्यांनी सगळं सगळं तिथे बघितलेलं आहे. तिथे ती युद्ध रचना बघितली आणि सांगितलं मला युद्धच करायचं नाही, जे आपण आपल्या या श्लोकातनं आता वाचलेलं आहे. आणि मग ज्ञानाला 2.11 पासून कृष्णा बिगिन्स इन्स्ट्रक्शन ऑफ ज्ञान, आणि म्हणून या ज्ञानाला आता सुरुवात झालेली आहे. या आध्यात्मिक ज्ञानाला, या दैवी ज्ञानाला आता सुरुवात झालेली आहे. आणि मग पुढे जाऊन मग याच अध्यायाला आपण कुठेतरी प्रभुपादांनी सांख्ययोग तर आहे, पण प्रभुपादांनी त्याला या सगळ्याचं सार म्हणून गीतेचं सार असंही या अध्यायाला म्हटलंय. कारण इथे आपल्याला ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, सांख्ययोग आहे, बुद्धियोग आहे, अशा प्रकारे अनेक योगांचं निष्काम कर्मयोग या सगळ्याला आपल्याला कुठेतरी जाणायचं आहे. आणि म्हणून या ज्ञानाच्या योगाला सुरुवात झालेली. योग म्हणजे भगवंतांशी आपण जोडले जातो आणि म्हणून या भगवंतांशी जोडले जाणाऱ्या या प्रत्येक ज्ञानाविषयी. आणि मग पुढे जाऊन बुद्धी योग आहे. त्यानंतर अर्जुन प्रश्न विचारतोय पुन्हा. हे सगळं ज्ञान घेतल्यानंतर अर्जुनाच्या मनातले प्रश्न संपतच नाहीत आणि जोपर्यंत ते संपणार नाहीत तोपर्यंत हे ज्ञान आपल्यापर्यंत असंच पोहोचत राहणार आहे. आणि अशा या माध्यमातून भगवद्गीतेच्या अशा या माध्यमातून हा ज्ञानाचा खजिना आपल्यापर्यंत पुरेपूर पर्यंत पोहोचलेला आहे. आणि मग भगवंतांनी जे काही अर्जुनाला समजावून सांगितलेलं आहे त्या प्रत्येक समजावून सांगण्यामध्ये त्याच्या मनातील आत्मसाक्षात्कारी भावनेला कुठेतरी जागवलेलं आहे. कारण अर्जुनासारखा सहृदय आणि दयाशील व्यक्ती निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या भावनेकडे जाण्यासाठी योग्य आहे. आणि म्हणून कृष्णाने अर्जुनाला निवडले. आणि म्हणूनच अर्जुन हा कृष्णाचा लाडका भक्त, लाडका शिष्य, ज्याला हे पूर्णपणे ज्ञान. आणि पुढे जाऊन प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आपल्याला भगवंत खूप सुंदर प्रकारे उल्लेख करतायत आणि प्रत्येक ज्ञानाला कशा प्रकारे भगवंत सांगतायत, की मग प्रत्येक ज्ञान आहे हे त्या परी कसं श्रेष्ठ आहे. मग खूप प्रॅक्टिकल ज्ञान दिलंय हो भगवंतांनी, खूप प्रात्यक्षिक ज्ञान दिलंय. म्हणून जेव्हा आपण म्हणतो ना की आता
या पॅन्डेमिकच्या काळामध्ये भगवद्गीतेसारखं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलंय आणि आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते कसं आपण त्याचा वापर करू शकू. मला वाटतं आपण एखादी 15-20 मिनिटं नक्कीच या प्रात्यक्षिक वापरामध्ये मला खूप आवडेल तुमच्याशी तो संवाद साधायला. तर प्रत्येक अध्यायानंतर शक्य नाहीये, पण निदान एक पहिले 3 अध्याय झाल्यानंतर आपण एक निश्चित छान असं एक सेशन करूया. मला खूप मनामध्ये आहे, की या दुसऱ्या टप्प्यावरती आपण अजून थोडंसं मला तुम्हाला सुद्धा तुमच्याकडून काहीतरी आउटपुट्स हवे आहेत, की जेणेकरून आपलं हे इंटरॅक्टिव्ह होईल आणि हे ज्ञान तुमच्यापर्यंत किती पोहोचलंय आणि तुम्ही त्याचा कशा प्रकारे तुमच्या प्रात्यक्षिक जीवनामध्ये उपयोग करणार आहात, हेही आपण जाणून घेता येईल. म्हणून त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन जेव्हा आपण जाणू, ते मला जाणायला तुमच्याकडूनही आवडेल. तर आपण निश्चित ह्या टप्प्यावरती पुढे जाणार आहोत. आणि मग हे आधीचं काय काय दिलंय, मला यामध्ये खूप शिरायचं नाही, पण येस, आपण जेव्हा या ज्ञानाला आता जाणून घेणार आहोत, मग ही स्लाइड आपल्याला काही सांगतेय, की ज्या आत्म्याविषयी मग जिथे भगवंत आपल्याला आता सांगतायत, की हे ज्ञान, मग अशा या ज्ञानाला भगवंत आता सांगतायत जे गुह्य ज्ञान आहे आणि जे आत्म्याविषयी भगवंत ज्ञान देणार आहे. असं तू ज्याचा शोक करतो आहेस अर्जुना, तो शोक ज्याचा करतो आहेस तो योग्य गोष्टीचा करत नाहीयेस. कारण ज्याचा शोक करतो आहेस ते एक वस्त्र आहे त्या देहाने धारण केलेलं, पण तो देह म्हणजे काय, तर तो आत्मा आहे. आणि त्या आत्म्याने धारण केलेलं वस्त्र म्हणजे हा देह आहे. हे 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 जड शरीर आहे, हे स्थूल शरीर आहे. आणि म्हणूनच कधीही असा कुठलाही वेळ नव्हता, की जेव्हा तू नव्हतास, मी नव्हतो आणि हे राजे या ठिकाणी नव्हते. जेव्हा त्यांनी या सगळ्यांचं उदाहरण दिलंय, की हे सगळे अस्तित्वात आधीही होते. म्हणून ज्या श्लोकाने आपण पुढे जाऊ, मला वाटतं आपला मराठी श्लोक आपल्याला जास्त जवळचा वाटेल त्याच्यात, म्हणून तोही आपण वारंवार बघू यामध्ये. येस. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, सॉरी, की ज्या काळी मी, तू आणि सर्व राजे अस्तित्वात नव्हते, असा काळ कधीही नव्हता. कारण ज्याचा तू शोक करतो आहेस तो देहरूपी आणि म्हणूनच शोक करण्यायोग्य नाही, याबद्दल तू शोक करीत आहेस, की ज्याचा शोक करण्याची तुला गरज नाहीये. जे ज्ञानी जन हे जाणतायत ते जीविताबद्दल तसेच मृतांबद्दल शोक करीत नाही. आणि इथे भगवंत सांगतायत, की तू शरीर नसून तू आत्मा आहेस. आणि म्हणूनच भगवंत म्हणाले, की तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण तू जाणत नाहीस, की जो विद्वान आहे किंवा ज्याला शरीर आणि आत्म्याचं ज्ञान आहे, तो जीविताबद्दल किंवा मृतावस्थेबद्दल शोक करीत नाही. आणि म्हणूनच जड व चेतन या उभयतांच्या नियंत्रकाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय. आणि म्हणून तू शरीर नसून तू आत्मा आहेस हे जाणणं, एक ज्ञानी व्यक्ती याच गोष्टींना जाणू शकते. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत, की तू असा कुठलाच काळ नव्हता की ज्या वेळेला तूही नव्हतास, मीही नव्हतो आणि हे राजेही नव्हते. कारण हा जो आत्मा आहे, हा आत्मा हा अविरत प्रवास करतो आहे. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. मग एखादी धीर व्यक्ती या देहांतर प्राप्ती, या देहांतरामुळे डगमगून जात नाही, गोंधळून जात नाही. कारण हा जो आत्मा आहे हा अविरतपणे प्रवास करत असतो. या देहातून त्या देहात, बालपणापासून तारुण्यात, तारुण्यातून अगदी म्हातारपणी, अशा या सगळ्या गोष्टींपर्यंत त्याचा प्रवास चालू असतो. त्याचप्रमाणे मृत्यूनंतरही हा जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. ज्याप्रमाणे आपण म्हणतो एखादी मलिन वस्त्र टाकून आपण जेव्हा दुसरं वस्त्र धारण करतो, कारण ते वस्त्र खराब झालेलं असतं, तेव्हा आपण दुसरं वस्त्र धारण करतो. त्याचप्रमाणे हा आत्मा एक देह टाकून दुसरा देह धारण करतो. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत, की त्याप्रमाणे अशा प्रकारच्या देहांतरामुळे, म्हणजे अशा प्रकारच्या बदलामुळे निश्चितच एखादी ज्ञानी व्यक्ती गोंधळून जाणार नाही. म्हणून तू ज्याचा शोक करतो आहेस
तो शोक करण्यायोग्य हे नाहीये. हे शरीर हे कुठेतरी नश्वर आहे, पण हा जो आत्मा आहे हा अविनाशी आहे, आणि हा अविनाशी हा आत्मा आहे. हा देह जो आहे, हा देह जरी नश्वर असला तरी एका देहापासून दुसऱ्या देहामध्ये हा आत्मा प्रवेश करतो आहे. पण हा जो बदल आहे तो बदल कोण कोण जाणू शकतं? तर बघा, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमापायिनो नित्यास्तास्तिन्ति स्थांती तिक्षस्व भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेय, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरत वंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थोडस तात्पर्य वाचा माताजी, एक हो पॅरेग्राफ. माताजी. हो माताजी. हो. तात्पर्य. हरे कृष्ण. तात्पर्य. योग्य कर्तव्य पालण्यासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुख दुःखाची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकलेच पाहिजे. वेदनेप्रमाणे एखाद्याने माघ म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यातही भल्या पहाटे स्नान करणे आवश्यक आहे. त्यावेळी अतिशय थंडी असते तरीही जे धार्मिक तत्वांचे पालन करतात ते अशा वेळी स्नान करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्याचप्रमाणे मे जून महिन्यातील कडक उन्हाळ्यातही स्त्री ही स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही. प्रतिकूल हवामानातही मनुष्याने आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे. आणि जरी एखाद्या क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याबरोबर युद्ध करावे लागले तरी त्याने त्यांच्या नियत कर्मापासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी एखाद्याने नियत विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे. कारण केवळ ज्ञान आणि भक्तीद्वारे मनुष्य मायेच्या तावडीतून स्वतःला मुक्त करू शकतो. आता ती पुढे वाचायचं. तेवढं वाचा चालेल. छोटा. हो. अर्जुनाला ज्या दोन नावांनी या ठिकाणी संबोधण्यात आले आहे ते सुद्धा महत्वपूर्ण आहे. त्याला कौंतेय नावाने संबोधण्यामुळे त्याच्या आईच्या बाजूकडील थोर रक्ताच्या नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत या नावाने संबोधण्यामुळे त्याच्या पित्याकडील असणाऱ्या महानतेचा बोध होतो. दोन्ही बाजूंनी त्याचा वारसा थोर होता. थोर वर्षामुळे योग्य कर्तव्य पालनाची जबाबदारी वाढते, म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, खूप धन्यवाद. किती सुंदर भगवंतांनी हे समजावून. बघा, उत्तम आध्यात्मिक गुरुची ही जी गरज, आणि म्हणूनच उत्तम आध्यात्मिक गुरु त्याच गोष्टीचा दृष्टिकोन कशा प्रकारे बदलू शकतो. आणि हेच आता भगवंत करतायत अर्जुनासाठी, की तू जो विचार करतो आहेस तसा न करता जे मी सांगतो आहे त्याप्रमाणे तू विचार कर. आणि अर्जुनासारख्या थोर व्यक्तीला, कारण त्याचा बेस म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड, त्याची जी त्याचा जो आईकडून आलेला वारसा आहे, त्याच्या वडिलांकडून आलेला वारसा आहे, आणि अशा प्रकारे माता पित्याकडून थोर वारसा असलेला अर्जुन याने स्वतःला सक्षम केलं पाहिजे. जसं आपण म्हटलंय की की मात्रा स्पर्शास्तु कौंतेय सुख दुःख शीतोष्ण सुख दुःख. बघा, म्हणजे जसं इथे उदाहरण दिलं आहे की अतिशय थंडी असू दे किंवा कडक उन्हाळा असू दे, ती स्त्री त्या कडक उन्हाळ्यात सुद्धा स्वयंपाक करणं थांबवत नाही, कारण तिचं कर्तव्य आहे. तिने घरात येणं, तिला त्या स्वयंपाक, ती अन्नपूर्णा, आणि ती ती माता सगळ्यांसाठी जेवण बनवत असते, तेव्हा ती स्वयंपाकघरातल्या त्या उन्हाळ्या उष्णतेमध्ये सुद्धा ते तिचं कर्तव्य योग्य पद्धतीने पार पडत असते. त्याचप्रमाणे एखाद्या धार्मिक कार्य करण्यासाठी तो जीव, मग ते जे धार्मिक ती व्यक्ती असते, त्या तत्वांचं पालन करणारी, ती पुढे मागे बघत नाही. मग थंडी असो किंवा कितीही प्रकारचा त्याला त्रास झाला तरी त्या शीतोष्ण सुख दुःखदा, म्हणजे अशा प्रकारे सुख दुःख या सगळ्यांना कुठेतरी समानतेने बघून आणि त्याचा समतोल राखून मग त्याच्यातनं त्या तावडीतून स्वतःला मुक्त करण्याचा तो सक्षम स्वतःला बनवतो, आणि तितकी सक्षमता त्याच्यामध्ये असते. आणि म्हणूनच अर्जुनाला भगवंत त्याच प्रकारे सांगतायत की ती सक्षमता तू दाखव, आणि म्हणून तू भ्याडपणा सोड, आणि एखाद्या क्षत्रियाने मग मित्र आणि शत्रू यांच्यामध्ये भेद न करता तू निश्चितच त्या युद्धाला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून जो मनुष्य, हे पुरुष श्रेष्ठ अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही, दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितच योग्य असतो. आणि म्हणूनच असा जो पुरुष, म्हणून ज्याने समतोल राखलेला आहे, शीतोष्ण समसुख
सुख दुःखदा, की ज्याच्यामध्ये सुख असेल दुःख असेल तरीही त्याच्यामध्ये कुठेतरी समतोल राखून ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणींना तोंड देत जो निश्चितपणे त्यांनी विचलित होत नाही, त्याचं त्याचं कुठेतरी त्याचा धीर त्याने खचत नाही आणि त्याप्रमाणे तो स्वतःला कुठेतरी सक्षम ठेवतो, अशा स्थिर मनाचा ठेवतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितच योग्य आहे. कारण अशीच व्यक्ती स्वतःला शरीर नाही आत्मा आहे आणि तो आत्मसाक्षात्काराच्या मार्गामध्ये तो पूर्णत्व प्राप्त करतो. आणि म्हणूनच जर कोणी अशा अडचणी सहन करण्यास, जशा प्रकारे आपण म्हटलं की कौटुंबिक किंवा इतर अडचणी आहेत त्या सहन करण्यास समर्थ असेल तर निश्चितपणे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात तो पूर्णत्व प्राप्त करतो. त्याचप्रमाणे जरी आपल्या कुटुंबियांची किंवा प्रियजनांची लढणे कठीण असले तरी अर्जुनाने आपल्या क्षत्रिय धर्माच्या कर्तव्य पालनात चिकाटीने प्रयत्न करणे आवश्यक आहे, असा त्याला उपदेश देण्यात आला आहे. श्री चैतन्य महाप्रभूंचा इथे उल्लेख केलेला आहे. चैतन्य महाप्रभूंनी वयाच्या 24व्या वर्षीच संन्यास ग्रहण केला आणि त्यांच्यावर अवलंबून असणारी त्यांची तरुण पत्नी आणि वृद्ध माता यांची देखभाल करण्यास कुणीही नव्हतं, तरीही सुद्धा उच्चतर हेतू प्रित्यर्थ त्यांनी संन्यास घेतला व ते आपल्या श्रेष्ठ कर्तव्य पालनात दृढ होते. कारण त्यांना पूर्ण पूर्ण विश्वाला त्यांना पालन करायचं होतं आणि विश्वाला त्यांना एक दृष्टिकोन द्यायचा होता आणि त्यांच्या कर्तव्य पालनामध्ये ते दृढ होते आणि म्हणून भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त करण्याचा तो एकमेव मार्ग आहे. आणि म्हणून अशी स्थिर व्यक्ती, मग आपल्याला पुढे जाऊन त्या स्थिर व्यक्तीबद्दलही जाणून घ्यायचे, तिथे अर्जुनाला प्रश्न पडलेले आहेत आणि म्हणून मग या आत्म्याविषयीचं ज्ञान भगवंतांनी इथे दिलेलं आहे. मग त्या आत्म्याविषयी सांगताना भगवंत सांगतायत की असा हा संपूर्ण शरीराला जो व्यापून आहे ते अविनाशी आहे हे जाण, आणि या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. आणि कशा प्रकारे त्या आत्म्याविषयी आपण जाणायचं आहे तर अविनाशी अमर्याद शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे हे निश्चित जाण. आणि म्हणून अशा या आत्म्याविषयी आपल्याला जाणायचंय की जो आत्मा मारला जात नाही, कारण त्या आत्म्याला आपण काहीही करू शकत नाही, कारण त्याचा मृत्यूही नसतो आणि त्याचा जन्मही नसतो, असा हा अविनाशी आत्मा आहे. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हरे कृष्ण माताजी. मग या हरे कृष्ण. प्रवास आपल्याला जाण्याचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही, त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य, अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. हरे कृष्ण. माताजी हेही वाचा नैनम चिंतन. हे दोन्ही तात्पर्य. येस, हा पण वाचा आणि पुढचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, जो व्यक्ती जाणतो की आत्मा हा अविनाशी, शाश्वत, अजन्म आणि अव्ययी आहे, तो कोणाला कसा मारेल किंवा कोणाला कसा मार देईल. हरे हे वाचा माताजी. एक मिनिट. माताजी थोडं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या आत्म्याविषयीचं सगळं ज्ञान आणि या आत्म्याचे गुणधर्म आपण या तिन्ही चारी श्लोकांमध्ये आपल्याला तेच भगवंतांनी सांगितलेलं आहे की मग हा आत्मा अविनाशी आहे, तो शाश्वत, अजन्मा, अव्ययी आहे, त्याला कोण कसं मारील. कारण या आत्म्याला ना कोणी कापू, कारण तू जरी या युद्धामध्ये तुझी धारदार शस्त्र असतील तरी ती धारदार शस्त्र या आत्म्याला काहीही करू शकणार नाहीयेत. कारण नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. त्याला ना जाळता येत, ना त्याला ओलं करता येत, ना त्याला वाळवता येत, कारण तो आत्मा हा अविनाशी आहे. हा आत्मा किती आहे माहितीये का? इतका सूक्ष्म आहे की आपल्या केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 भागा इतका तो सूक्ष्म आहे. आणि अशा या आत्म्याविषयीचे गुणधर्म भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेले आहेत. मग तू कोणाला मारणार आहेस, कारण ज्याचं कोणी काहीच करू शकत नाही असा हा अविनाशी आत्मा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे हा आत्मा अविद्राव्य न तुटणारा आहे, त्याला सुकवणं, जाळणंही शक्य नाही. तो नेहमी टिकणारा, सर्वव्यापी,
अपरिवर्तनीय, निश्चल, नित्य सारखाच राहणार आहे. आणि म्हणून ज्या देहातून जो प्रवास केलेला आहे, कारण जरी तुम्ही म्हटलं की तरुणपणे तुम्ही म्हटलं अरे 2 महिन्याच्या त्या शरीराला आपण पुन्हा आपण तसं होऊया, तर नाही, कारण तो प्रवास पुढे चाललेला आहे, अविरतपणे पुढे चाललाय. त्या आत्म्याचा प्रवास आहे. पण तो देह कसा आहे, त्या देहातून तो प्रवास केला जातोय आणि तो देह कुठेतरी बदलतोय, पण तो आत्मा बदलत नाहीये. तुम्ही 2 महिन्यात 6 महिन्याचे झालात, मग 6 महिन्यात 5 वर्षाचे झालात, तुमच्या देहाने तुम्ही बदलताय, पण तुमच्यातला जो आत्मा आहे, तो आत्मा हा अविनाशी, हा अविरतपणे एकच आहे, जो जो अगदी आपल्या वृद्ध अवस्थेपर्यंत, जीर्ण अशा वृद्ध अवस्थेपर्यंत तशाच प्रकारे अविनाशी प्रवास करणार आहे. आणि हा आत्मा अविद्राव्य आहे. मग तो देह टाळल्यानं जेव्हा तो देह क्षीण होईल, तेव्हा तो क्षीण देह टाकून तो दुसरा देह पुन्हा घेणार आहे. आणि असा हा अविरत प्रवास या आत्म्याचा चालू राहणार आहे. हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय असे म्हटले जाते. हे जाणून तू शरीराबद्दल शोक करू नकोस. अशा प्रकारे भगवंतांनी आत्म्याविषयीचं ज्ञान दिलेलं आहे. मला एक सांगा, मला तुमच्याकडनं जाण्याचे 26 श्लोक आपले झालेले आहेत. तर तुम्हाला पुढे जायचं आहे का आपण इथे थांबूया आणि पुढचा दुसरा अध्याय पुढे पूर्ण करूया पुढच्या ह्याच्यात? 7 पर्यंत चालेल माताजी मला. सगळ्यांना चालेल का? हरे कृष्ण. बाकी सगळ्यांनी पण प्लीज सांगा. थँक्यू. हो चालेल ना. सगळ्यांना चालेल 7 पर्यंत? चालेल चालेल चालेल. ओके. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आपण पुढे जाऊया. ठीक आहे. तर असं हे आत्मसाक्षात्काराचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. आणि म्हणूनच जरी तुला वाटत असलं की आत्मा जीवनाची लक्षणं ही नित्य जन्मतो, नित्य होतो, पण तू शोक करणं योग्य नाही. मग भगवंत कुठेतरी, जसं मी म्हंटल की ज्या प्रकारे भगवंत अर्जुनाचं तत्वज्ञान, अर्जुनाला जाणायचा प्रयत्न करून त्याच्या कलाने घेतायत बघा, थोडस त्याच्या कलाने घेऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याला सांगतायत की मग तुला, इथे आपण म्हणून या सिद्धांप्रमाणे ज्या अर्थी प्रत्येक क्षणी जडद्रव्यांपासून असंख्य जीव उत्पन्न होत आहेत, क्षणोक्षणी तितकेच जीव नष्ट होत आहेत, त्या अर्थी अशा घटनांबद्दल दुःखी होण्याची आवश्यकताच नाही. आत्म्याला पुनर्जन्मच नसता तर पितामह आणि गुरुजनांच्या हत्येच्या पातकांपासून अर्जुनाला भयभीत होण्याचं कारणच नव्हतं. पण त्याच वेळी श्रीकृष्णांनी अर्जुनाला व्यंगपूर्वक महाभाव म्हणून संबोधलं, कारण त्याने वैदिक ज्ञानाला प्रतिकूल असणाऱ्या वैभाषिक तत्वज्ञानांचा स्वीकार केला नाही. क्षत्रिय या नात्याने अर्जुन वैदिक संस्कृतीशी संबंधित होता, तरी तिचं पालन करणंच आणि तिचं पालन करणंच त्याला योग्य होते. कारण कुठेतरी भगवंत त्याला त्याच्या क्षत्रिय असल्याचा पुन्हा पुन्हा त्याला सांगतायत, त्याला ज्ञान देतायत. आणि त्याचबरोबर त्यांनी क्षत्रिय असल्यावर ज्या वेदांमध्ये ज्या चातुर्वर्ण आणि ज्या चातुर्वर्ण विभागणीला आपण जाणलेलं आहे, त्या संस्कृतीशी तो संबंधित होता. आणि त्याचा जो काही बॅकग्राऊंड होतं, जसं मी म्हटलं, माताच्या साईडनं कुंतीचा पुत्र म्हणून त्याला कौंतेय म्हटलं आहे, पार्थ म्हटलेलं आहे. अशा प्रकारे जेव्हा त्याला भगवंतांनी सांगितलं, तेव्हा त्याच्या क्षत्रिय असल्याचा भगवंत पुन्हा पुन्हा उल्लेख करतायत. आणि म्हणूनच तू हे दौर्बल्य टाकून तू निश्चितच युद्ध केलं पाहिजेस. जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे, जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून तुझ्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणं योग्य नाही, हे भगवंत पुन्हा पुन्हा त्याला सांगतायत. आणि अशा ह्या ज्ञानातून भगवंत त्याच्यातला संभ्रम, त्याच्या ज्या मनातला शोक आहे, पहिलं जे कारण आहे भगवंतांचं अर्जुनाच्या मनातलं, त्याच्या मनामध्ये जो शोक आणि करुणा निर्माण झालेली आहे, ती करुणा भगवंत अशा प्रकारे दूर करतायत. आणि अशा या पहिल्या कारणाला भगवंतांनी अशा या 3-4 श्लोकामध्ये आपल्याला याप्रमाणे सांगितलेलं आहे. आणि आपण पुढे जातोय. तर मी थोडस आपल्या इंग्लिश स्लाइड्स मध्ये सुद्धा मध्ये जातीये तुमच्या परमिशननी, कारण मला त्याच्यातलं जे शब्द आहेत ते आपण यातले घेतोय, पण कुठेतरी थोडेसे त्याच्यातले जे काही मला कन्सेप्ट आवडतात ते मी तुम्हाला सांगण्याचा त्याच्यातनं प्रयत्न करते. तर अशा या अविरत आपण बघितलं, मग हे कुठेतरी तुम्हाला मी थोडं आकृतीने पण दाखवू शकते. म्हणून या आत्म्याचा अविरत प्रवास तुम्ही बघाल की मग जो अगदी बालपणापासून, मग जो आपल्या अगदी तरुण, मग ज्या मधल्या बाल्यवयातून मग तरुणावस्थेत, आणि मग अगदी जीर्ण झाल्यानंतर तो देह टाकून आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. मग आपल्याला स्केलेटन इथे कुठेतरी दिसतंय, तो स्थूल देह कुठेतरी
तिथे टाकलाय त्या आत्म्याने आणि तो आत्मा इम्पेरिशेबल आहे. मग पुन्हा पुन्हा हेच सांगितलेलं आहे की दॅट विच परवेट्स द होल बॉडी, म्हणजे ते इम्पेरिशेबल आहे आणि तो अविरत असा आत्मा आहे. आणि म्हणूनच मग असा हा अविरत आत्मा कुठेतरी त्या शरीरामधून प्रवेश, मग ही गुणधर्म सांगितलेले आहेत आत्म्याचे. आणि मग अर्जुनाला भगवंतांनी सांगताना भगवंतांनी अर्जुनाचा दृष्टिकोन सांगितला आत्म्याचं ज्ञान देऊन. त्याच प्रकारे आता अर्जुनाचं दुसरं कारण जे भगवंत सांगतायत, मग आता अर्जुनाचं दुसरं कारण असं आहे की आनंद नाही, अर्जुनाला आनंद वाटत नाही, फाईट फॉर द सेक ऑफ एन्जॉयमेंट. आता भगवंत सांगतायत अरे तुला जे वाटत नाहीये आनंद, पण खरं तर कसं आहे की तू जे काही करणार आहेस, मग तू ज्या अधर्माविषयी अधर्माच्या विरुद्ध हे युद्ध करतोयस, तर तू हे युद्ध केल्यानंतर कुठेतरी कर्मकांडाचं आता हे ज्ञान भगवंत अर्जुनाला, बघा इथे कर्मकांडाचा उल्लेख केलाय, कारण ते कर्म अर्जुन स्वतःला उल्लेखून कुठेतरी म्हणतोय, पण त्याच्यातही अर्जुनाचा हा जो दृष्टिकोन आहे तो भगवंत कुठेतरी कशा प्रकारे अर्जुनाच्या दृष्टिकोनाला बदलतायत, तर तू हे अधर्मांविरुद्धचं युद्ध करताना जरी तुला मरण आलं, तरी तू ठार मारला गेलास, तरीही तुला तुला स्वर्गलोक प्राप्त होणार आहे. आणि तो स्वर्गलोक प्राप्त होणार आहे, त्यामुळे तिथे तुला स्वर्ग सुखच मिळणार आहे. आणि जर तू हे जरी युद्ध केलं नाहीस, म्हणजे हे जर युद्ध केलंस आणि तू जिंकलास, तर तुला या पृथ्वी तलावरती राजा बनायचंय. म्हणजे आयदर तू ह्याच्यावरती मारला गेलास तर तुला स्वर्ग सुख मिळणार आहे, तू जिंकलास तर तुला पृथ्वीवर राज्य करायचंय. मग कुठल्या दृष्टीने तू म्हणतोयस की मला आनंद वाटत नाहीये? तुला तर दोन्हीही भागामध्ये आनंद आहे. म्हणजे इथे कुठेतरी भगवंत त्या कर्मकांडाच्या स्वरूपामध्ये भगवंत अर्जुनाच्या मनातला जो त्याला वाटणारा जो आनंद नाहीये, तो भगवंत बदलायचा प्रयत्न करताय. आणि म्हणूनच विदाउट कन्सिडरिंग हॅपीनेस और डिस्ट्रेस, लॉस और गेन, विक्टरी और डिफीट, बाय डुईंग सो यू विल नेव्हर इन्कर सिन. आता पुढे जाऊन याच गोष्टीचं कशा प्रकारे बघा संलग्नता, मग आपण 18 दिवसाच्या अध्यायामध्ये हे थोडं थोडं जाणण्याचा प्रयत्न केला, जिथे काही कथा पण मी तुम्हाला सांगितल्या. मग आता याच पॉइंट्सनी मी तुम्हाला थोडस आपल्या अध्यायातच घेऊन जाते. मग या आत्म्याविषयीचं ज्ञान सगळं भगवंतांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आनंद नाही तर आपण याविषयी थोडस पुढे जातोय. यच्चर्यः चोपपन्नम स्वर्गद्वारमवावृतम सुखिनः क्षत्रियः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम. हरे कृष्ण माताजी. माताजी तुमची स्क्रीन शेअर नाही झाली. हो अच्छा, ओके, एक सेकंड. माझे जरा गडबड झाली. ठीक आहे, आता आली का? हो माताजी. ओके, हे वाचाल माताजी याचं हो तात्पर्य. हो हो माताजी वाच. हरे कृष्ण. हे पार्थ, ज्या क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ते खरोखरच सुखी आहे, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सताड उघडी होतात. हरे कृष्ण. पुढचं पण वाचा. हो माता. हरे कृष्ण. परंतु तू जर धर्मयुद्ध करण्याचे तुझे कर्तव्य केले नाही, तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू तुझी कीर्ती गमावशील. हरे कृष्ण. हे पण वाचा. हरे कृष्ण. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तींसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. हरे कृष्ण. आणि हे पण वाचू. हो. ज्या मोठमोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे, त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छ समजतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर या सगळ्यातून आता जे आपण म्हटलं की तू आनंद वाटत नाहीये, जेव्हा अर्जुन भगवंतांना सांगतायत, हे जे कारण जेव्हा अर्जुनाने भगवंतांना सांगितलंय, तेव्हा भगवंत सांगतायत की अशी संधी तुला मिळालेली आणि खरोखरच अशी संधी मिळणारी क्षत्रिय सुखी आहेत, कारण त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वार. म्हणूनच तू हे युद्ध केलंस, तर तू हे युद्ध करताना मारला गेलास तरीही तुला स्वर्ग सुख मिळणार आहे. मग तुला का त्याच्यात आनंद वाटत नाही? आणि त्याबरोबरच तू जरी हे युद्ध केल्यावर जिंकलास, तरी तुला पृथ्वी तलावरती
राज्य करायचंय. म्हणजे दोन्ही बाजूनी तुला निश्चितच कुठेच तुझं नुकसान होणार नाहीये. कारण तू जे काही करतो आहेस ते पाप नाही आहे. कारण तू अधर्माविरुद्ध युद्ध करतोयस. तू जर धर्मयुद्ध करण्याचं तुझं कर्तव्य म्हणून तू या अधर्माच्या विरुद्ध करण्याचं हे धर्मयुद्ध जर केलं नाहीस, तर मात्र तू तुझ्या कर्तव्यामध्ये निष्काळजी केल्याचं पाप तुझ्या माथी लागेल. कारण त्याला पुढचा जो गोष्ट वाटणार आहे त्याविषयी सांगताना भगवंत सांगतायत की मग मात्र तू एक क्षत्रिय आहेस आणि तुझं क्षत्रिय म्हणून तू कर्तव्य योग्य पद्धतीने पार पाडत नाहीयेस. आणि हे जर तू केलं नाहीस तर मात्र निश्चितच तू तुझी कीर्ती गमावशील, तू तुझी प्रसिद्धी गमावशील. तुला तुझे शत्रू तुझं गुणगान गाणार नाहीयेत की हा याने युद्ध केलं नाही आणि तो हिमालयात जाऊन संन्यास करत बसला आहे, जंगलात जाऊन संन्यास केला आहे म्हणून कोणीही तुझं गुणगान करणार नाहीयेत. तुझे शत्रू तुझं गुणगान करणार नाहीयेत. तर तुझे शत्रू तुला काय मानणार आहेत? तुझे शत्रू तुझ्या अपयशाचंच वर्णन करणार आहेत. कारण असा अर्जुन याने युद्ध केलं नाही, तो भ्याड म्हणून तो युद्धातून पळून गेला. आणि म्हणूनच दुसऱ्या शब्दात सांगायचं तर तो युद्ध करून नव्हे तर युद्धापासून माघार गेल्यामुळे नरकात गेला. कारण त्याला माघार घेतल्यामुळे तुझ्या अपकीर्तीला तुला सामोरं जावं लागणार आहे. म्हणजे याप्रमाणे दृष्टिकोन भगवंत बदलतायत अर्जुनाचा की तुला आनंद वाटत नाही हे तर तू मनात काढूनच टाक. कारण तू जरी कुठलंही नुकसान होणार नाहीये, तू युद्ध केलंस काय आणि तू मारला गेलास तरीही, परंतु त्यापेक्षा काय होणार आहे की तू जे विचार करतोयस की मी युद्ध करणार नाही आणि मी जंगलामध्ये जाऊन संन्यास घेणार आहे, हे तुझं जे वर्तन आहे हे निश्चितच अपकीर्तीचं आहे आणि हे निश्चितच मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. एका क्षत्रियाला यापेक्षा जास्त अपमान हा कुठलाच होऊ शकत नाही. एका सन्मान्य व्यक्तीसाठी ही दुष्कीर्ती हा खूप मोठा अपमान होऊ शकतो. ज्या मोठ्या मोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची तुझ्या यशाची वाखाणणी केली आहे, त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडलं आहेस आणि तुला ते तुच्छच समजतील. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझं वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःख ते काय असेल तुला? आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जे मी तुम्हाला आधी सांगितलं की यापेक्षा तू युद्ध केलंस तर निश्चितच तू दृढ निश्चयी हो. कारण दोन्ही मध्ये तुझं नुकसान नाहीये. पण तू जर युद्ध सोडून पळून गेलास तर मात्र शत्रू तुला भ्याड म्हणतील, तुझी अपकीर्ती होईल आणि तुझ्याविषयी अतिशय लोकांमध्ये खूप चुकीच्या प्रकारे तुझ्या प्रकारची एक प्रतिमा तयार होईल. आणि म्हणूनच मग तू युद्ध कर. कारण हे युद्ध तू दृढ निश्चयाने उठून कर. तुला स्वर्गप्राप्तीही होणार आहे युद्धात मारला गेलास तरी आणि तुला पृथ्वी जिंकलास तर तुला पृथ्वीवर राज्य उपभोगायचंय. म्हणून तू मनात हे विचार आणू नकोस. त्यामुळे तू कुठल्याही प्रकारचं पाप तुला लागणार नाहीये. हे पुढे जाऊन आपल्याला इतर गोष्टींनी पण समजावून घ्यायचंय. पण आनंद नाही या कारणाविषयी भगवंतांनी आता अर्जुनाचा संभ्रम दूर केलेला आहे. म्हणून तू एक क्षत्रिय आहेस, त्याच्यामधल्या क्षत्रियाला भगवंतांनी जाणलंय. म्हणून मग तू शरीर नाही आत्मा आहेस इथे कुठेतरी कॉन्ट्राडिक्टरी होऊ नकोस. कारण तू शरीर नाही आत्मा आहेस हा विचार तू कुठल्या तर तू त्या आत्म्याविषयी जाणून कर. परंतु तू एक आता क्षत्रिय जेव्हा आहेस तेव्हा या देहाचं रक्षण निश्चितच तू केलं पाहिजे. कारण या देहाला जरी तू त्या स्वतःसाठी नाही केलंस तरीही या देहाचा विचार करून तू निश्चितच क्षत्रिय असल्याचा इथे वर्णाश्रम पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून एक क्षत्रिय म्हणून तुला हा भ्याडपणा शोभत नाही. तू पळकुटेपणा करू नकोस. तू दृढ निश्चयाने होऊन उठ आणि युद्ध कर. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असं केल्याने तुला पाप लागणार नाही.
आणि अशा प्रकारे आता भगवंत पुढे जात आहेत. ज्यांनी भगवंतांनी ज्ञानयोगाचा उल्लेख केलाय, ज्या गुह्य ज्ञानाला भगवंतांनी दिलंय की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, हे गुह्य ज्ञान भगवंतांनी आत्म्याविषयी भगवंतांनी अर्जुनाला जाणीव करून दिलेली आहे. तू शरीराशी शोक करत बसू नकोस, हा आत्मा अविरत आहे, तो अविनाशी आहे. जरी तू तुझ्याकडून तुझे गुरु मारले गेले, तुझे पितामह भीष्म मारले गेले, तरी त्यांचा आत्मा हा अविनाशी आहे. त्यांच्या देहाला त्यांच्या आत्म्याला कुठल्याही शस्त्रास्त्रांनी काहीच होणार नाहीये. आणि म्हणूनच असा हा अविरत आत्मा हा दुसऱ्या देहामध्ये नंतर प्रवेश करतो, असं हे आत्मसाक्षात्कारी ज्ञान दिलंय. त्यानंतर आनंद नाही मानू नकोस, क्षत्रिय असल्याचा भगवंतांनी त्याला पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. आणि तू दृढ निश्चयाने उठ आणि हे युद्ध कर. आणि आता पुढे ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती भगवंत अर्जुनाला देत आहेत. कारण मग अर्जुनाने हे ज्ञान घ्यायला सुरुवात तर केली, पण अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न निश्चित असणार आहे. आणि म्हणूनच अर्जुनाला ज्ञान देताना भगवंत त्याचं पृथक्करण सुद्धा करतायत आता. कारण जे युद्ध तू करणार आहेस, हे युद्ध तू स्वतःसाठी न करता कशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला आता सांगितलंय की निष्काम कर्म कसं करायचंय. तुला तुझं कर्तव्य पण पार पाडायचंय, पण तुला त्या कर्माला अशा प्रकारे करायचं आहे की त्या कर्म बंधनातून तू मुक्त होशील. तुला त्या कर्म बंधनाची फळं भोगायला लागणार नाहीत, तुला त्या कर्माचे भोग भोगायला लागणार नाहीत. कशा प्रकारे तू कर्म कर, तर ते कर्म निष्काम पद्धतीने कर. अर्जुनाचा युद्ध न करण्याचा प्रस्ताव हा इंद्रिय तृप्तीवर आधारित होता. आपले आद्य कर्तव्य विसरून त्याला युद्धापासून परावृत्त व्हायचं होतं, कारण त्याला वाटत होतं धृतराष्ट्र पुत्र, चुलते बंधू इत्यादींची हत्या करून तो कुठेतरी राज्योपभोग घेण्याच्या अपेक्षेने त्यांची हत्या न करताच आपण सुखी होऊ, अशा प्रकारे त्याला वाटत होतं. दोन्ही गोष्टी मूलतः इंद्रिय कारण तो कुठेतरी दोन्ही गोष्टी स्वार्थावर आधारित होत्या. आणि इथे बुद्धी आणि कर्तव्याचा त्याग केला तरीही नातलगांवर विजय प्राप्त करून मिळणार सुख आणि नातलगांना जिवंत पाहून मिळणार सुख, ही दोन्हीही सुखे वैयक्तिक इंद्रिय तृप्तीवर आधारित होती. म्हणून श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावयाचे होते की आपल्या पितामहांच्या शरीराचा वध केल्याने तो त्यांच्या आत्म्याचा वध करणार नव्हता. पुढे ते सांगतात की भगवंतांसहित सर्व उपस्थित व्यक्तींचं स्वत्व नित्यच असतं. त्या सर्व व्यक्तींना भूतकाळात स्वत्व होते, वर्तमान काळात स्वत्व होते आणि भविष्यातही त्यांना स्वत्व राहील. कारण हे जे स्वत्व आहे हे आपल्या सनातन काळासाठी आहे. केवळ विविध प्रकारे आपल्याला शारीरिक पोशाख बदलता येतो, परंतु वास्तविकपणे भौतिक बंधनातून मुक्त झाल्यावरही आपण आपले स्वत्व ठेवतो. आणि इथे भगवंत आत्मा आणि शरीराचं पृथक्करणात्मक ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत विस्तृत प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग आता भगवंत त्याच प्रकारे अर्जुनाला सांगता आहेत की निष्काम कर्माकडे कशा प्रकारे वळायचं आहे. आणि असं हे निष्काम कर्म जर त्याने केलं तर त्याला भगवंताच्या सेवेमध्ये, आणि जेव्हा तो ते कर्म करणार आहे, जे युद्धासारखं त्याचं कर्म करणार आहे, त्यांनी जर ते कर्माच्या बंधनातून मुक्त करण्यासारखं केलं तर तो कुठल्याही पापाचा भागीदारी होणार नाहीये. इनफॅक्ट त्याला ते करणारं कर्म मोठ्या भयंकर भयापासून सुद्धा त्याचं संरक्षण करणार आहे. कारण कशा प्रकारे नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. मग थोडस आधीच्या ज्या अध्यायामधलं तात्पर्य मी वाचलं, तिथे अर्जुन कुठेतरी अजूनही इंद्रिय तृप्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, स्वतःच्या गोष्टींसाठी, जसं भगवंतांनी कर्मकांड म्हणून इथे कर्मकांडापासून आपण आता कर्मयोगाकडे चाललेलो आहोत. आणि म्हणून हा जो फरक आहे हा जाणून घ्यायचा आहे. भगवंतांनी
आनंद नाही या गोष्टीला अर्जुनाला तशा प्रकारे समजावलंय की तू त्या गोष्टींमध्ये आनंद मान, कारण तिथे तुझं नुकसान दोन्हीमध्ये होणार नाहीये. पण ती गोष्ट कुठेतरी त्याच्या इंद्रिय तृप्तीशी निगडीत आहे. आणि याचं पृथक्करण करताना भगवंत पुढे सांगतायत की मग ते जर निष्काम पद्धतीने केलं, ते जर कर्म कृष्ण भावना भावित केलं, तर असं कृष्ण भावना भावित कर्म, सकाम कर्म विशेषत्वे कुटुंब प्राप्ती भौतिक सुख प्राप्ती करून इंद्रिय तृप्तीस केलेल्या कर्मामध्ये बराच फरक आहे. आणि आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे. बघा, आता हे खूप सुंदर प्रकारे समजावून घेण्याची गोष्ट आहे की ज्या कर्मयोग, कर्मकांड ते कर्मयोग याच्यापर्यंत आपल्याला कशा प्रकारे जायचंय. आणि म्हणून या कर्मकांड जे इंद्रिय तृप्तीसाठी न करता ते जेव्हा कृष्ण भावनेमध्ये केलं जातं तेव्हा ते निष्काम पद्धतीने केलं जातं. आणि हाच फरक आहे कर्मकांड आणि कर्मयोगामध्ये. आणि म्हणून भगवंत सांगतायत, जेव्हा हे कर्म तू भगवंतांसाठी करशील, भगवंतांच्या सेवेमध्ये करशील, तेव्हा तेच कर्म तुला मोठ्या भयंकर भयापासूनही संरक्षण देईल. याचं कारण काय आहे? कारण आपण हनुमंताचं उदाहरण बघितलंय. आपण छोट्याशा उंदराची गोष्ट सुद्धा 18 दिवसांच्या अध्यायामध्ये बघितलेली आहे, जिथे आपण जाणलेलं आहे की भगवंतांप्रती ती सेवा, जेव्हा ते युद्ध जेव्हा अर्जुन भगवंतांना अर्पण करेल, जेव्हा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता तेव्हा ते करणारं कर्म तो जेव्हा भगवंतांना अर्पण करेल, त्या कर्माच्या फळापासून स्वतःला मुक्त करेल, तेव्हा निश्चितच त्या बंधनात तो अडकणार नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारचं कर्म, त्याचा कुठलंही नुकसान किंवा कुठलाही ऱ्हास होणार नाही. आणि इनफॅक्ट त्या अत्यल्प अशा प्रगतीने तो निश्चितच त्या भयापासून त्याचं संरक्षणच होईल. जसं आपण त्या उंदराची गोष्ट ऐकली होती की उंदीर त्या वातीचं संरक्षण करण्यासाठी त्या गरम तेलाच्या दिव्यामध्ये उडी मारतो, कारण त्याच्या मनातल्या, मग तो उंदीर असतो, त्याची इंटेलिजन्स बुद्धी तितकी नाहीये. परंतु कृष्ण कसं घेणार आहे? ते भगवंतांच्या मूर्ती समोर झालेलं आहे, भगवंतांसमोर घडलेलं आहे. ती भगवंतांसाठी केलेली सेवा, त्यांच्या ज्या ज्योतीचं संरक्षण, त्यांच्या दिव्याचं संरक्षण त्या उंदराने केल्यामुळे त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे. त्याच प्रकारे आपण जेव्हा हनुमंतानी भगवंतांच्या सेवेमध्ये जे केलेलं आहे, त्याला आपण कुठलाही क्रोधामध्ये केलेलं किंवा त्याला कुठलंही आपण पाप म्हणत नाहीये. त्या हनुमंताचा जय जयकारच केला जातो, कारण त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये माता सीतेसाठी केलेलं ते कर्म, आणि माता सीतेला सोडवून आणण्यासाठी प्रभू रामचंद्रांच्या सेवेमध्ये केलेलं ते कर्म होतं. आणि निश्चितच ती भावना महत्वाची आहे. आणि याच नोट्सवर आपण आता थांबूया. 7 वाजलेले आहेत. तर इथे आपण या गोष्टींना कुठेतरी आनंद नाही, आणि जे आत्मिक ज्ञान घेतलेलं आहे, आणि करुणा, आनंद नाही, पाप वाटत आहे, या सगळ्या कारणांना आपण कुठेतरी जाणत आलेलो आहोत. आणि आता आपण पुढे जातो आहोत, तेव्हा आपण निश्चित अर्जुनाचा हा संभ्रम का झालेला आहे, त्याची वृत्ती अशी का सगळीकडे पसरलेली आहे, याचं ज्ञान, याचे विचार हे आपण जाणून घेणार आहोत. स्थिताधीर मुनीला जाणून घेणार आहोत. तर इथे आपण हा अध्याय मी थांबवतीये. तर सगळ्यांच्या परमिशननी आपण इथे थांबूया आणि हाच अध्याय पुढे कंटिन्यू करू. पुढच्या याच्यामध्ये दुसरा अध्याय आपला पूर्ण होईल आणि काही छोटीशी ऍक्टिव्हिटी आपण निश्चित घेऊया अशी माझी इच्छा आहे. तर बघूया आपल्याला कसा वेळ मिळतोय पुढच्या याच्यात. तर मला असं वाटतं सगळ्यांनी त्यांचा फीडबॅक पण द्यावा, कशा प्रकारे तुम्हाला कसं वाटतंय. तर इथे मी थांबतीये अध्याय माझा. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग थांबवते 1 मिनिट. हा, येस.